अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। जगाला दिसी रे पुण्या गाव किसा दुवा साधला रे आहे भूमियुगाचा दाखला रे आहे भूमियुगाचा नवा दाखला रे आहे भूमियुगाचा नवा दाखला रे न पाटील न वाडा ना गाव पाहिजे न पाटील न वाडा ना गाव पाहिजे तुझ्या रक्त मधला आता तुमच्या रक्तातला भीमराव दाखवा तुमच्या रक्तातला बाळासाहेब दाखवा बोला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा तुझ्या रक्त मधला भीमराव पाहिजे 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 सगळ्यांनी बसून घ्या अजून 15 मिनिट अवकाश आहे बाळासाहेबांना यायला बसून घ्या सगळ्यांनी ज्यावेळी बाळासाहेब या सभेच्या प्रांगणात उपस्थित होतील तेव्हा सगळ्यांना सूचना देण्यात येईल येण्या अगोदर सगळ्यांनी उभं राहून त्यांना मानवंदना द्यायची आहे मी विनंती करतो या मार्गावर ज्यांनी वाहने लावलेली आहेत ती वाहने साईडला करा कारण इकडच्या मार्गाने बाळासाहेब येणार आहेत असे काही कवैरी अचंबित केले रूढीच्या नीतीला रे तूच चित के रूढीच्या नीतीला रे तूच चित केले रूढीच्या नीतीला रे तूच चित केले चाललो आम्ही पण शिखर वैभवाला गरज आज नाही कुणाची आम्हाला गरज आज नाही कुणाची आम्हाला गरज आज नाही कुणाची आम्हाला न मंत्री श्रीमंती ना हब पाहिजे न मंत्री श्रीमंती ना हब पाहिजे पाहिजे नमस्कार
घुमरा पाहुते हॅलो मतदार केलं तुला केलं तुला केलं तुला मतदार केलं तुला केलं तुला केलं तुला हकदार केलं तुला केलं तुला केलं तो मतदार केलं तुला हकदार केलं तुला माणसात बसून माणूस केलं तुला तरी तुसाल्या बेमन झाला मतदार केलं तुला केलं तुला केलं तुला केलं तुला मतदार केलं तुला हकदार केलं तुला माणसात बसून माणूस केलं तुला तरी तुसाल्या बेमन झाला माझ्या बाबासाहेबाला रे असा कसा माझ्या बाबासाहेबाला असा कसा माझ्या बाबासाहेबाला मतदार केलं तुला केलं तुला केलं तुला हकदार केलं तुला केलं तुला केलं तुला माणसात बसून माणूस केलं तुला तरी तुसाल्या बेमन झाला बाबासाहेब आंबेडकरांचं जे खाऊन जे बाबासाहेबांनी विसरले त्यांच्यासाठी किती आहे मित्रांनो आज एवढी मोठी सभा आहे तर आपलं हे मतदानामध्ये रूपांतर व्हायला पाहिजे म्हणून मला म्हणायचं आहे मतदान केलं तुला केलं तुला केलं तुला मतदान केलं तुला केलं तुला केलं तुला हकदार केलं तुला मतदान केलं तुला माणसात बसून माणूस केलं तुला तरी तुसाल्या बेमन झाला माझ्या बाबासाहेबाला रे असा कसा माझ्या बाबासाहेबाला रे असा कसा माझ्या बाबासाहेबाला भीमाच्या नावान भरतोस पोट गड्या भरतस पोट भीमाच्या नावान भरतोस पोट गड्या भरतोस पोट तरी कर दुसऱ्याला देतोस ओट देतोस ओट घरदार केलं तुला कामदार केलं तुला घरदार केलं तुला कामदार केलं तुला माणूस बनून माणसात केलं तुला तरी तुसाल्या बेमन झाला माझ्या बाबासाहेबाला रे असा कसा माझ्या बाबासाहेबाला रे असा कसा माझ्या बाबासाहेबाला झोपडीच्या जागी आज बनली या माळी तुझी बनली या माळी बनली या माळी तुझी बनली या माळी नगराचं नाव तुझं झालं भीमवाडी गड्या झालं भीमवाडी झाली भीमवाडी गड्या झाली भीमवाडी जमदार केलं तुला नामदार केलं तुला जम बसून तुझा जमदार केलं तुला तरी तुसाल्या बेमन झाला माझ्या बाबासाहेबाला रे असा कसा माझ्या बाबासाहेबाला रे असा कसा माझ्या बाबासाहेबाला जे बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि त्यांचा प्रेरणास्त्रोत घेऊन जे क्रांतिकारी कार्य हाती घेऊन श्रद्धेय बाळासाहेब उभ्या महाराष्ट्राला पिंजून काढत आहेत ते
या महाराष्ट्राच्या कणखर नेत्याला जे कोणी साथ देणार नाही त्यांच्यासाठी हा शहर आहे। कि चुलीवर शिजणाऱ्या तांदळाला म्हणतात भात, चुलीवर शिजणाऱ्या तांदळाला म्हणतात भात। जो गर्भाने जय भीम म्हणत नाही ती असते हलकटाची जात। अशा हलकटांसाठी हे गीत होत। एकदा जोरदार टाळ्या आपण या ठिकाणी कलावंतांसाठी देणार आहोत। हॅलो दिलीपजी शिंदे यांच्याकडनं 500 रुपये मिळाले, धन्यवाद। दिल्लीत भाषण अतिशय गाजलेलं हे गीत आपण आपल्या समोर घेऊन येत आहेत। रजनीजी ऐकूया। भाऊ इको लावा, थोडा इको इको लावा इको। हॅलो अजून हॅलो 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 इको इको हॅलो वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा। अजून जोरात आवाज पाहिजे, बाळासाहेब येत आहेत, निघाल्यापासून तिथपर्यंत त्यांना आवाज जायला पाहिजे। वंचित बहुजन आघाडीचा, वंचित आजान चालू आहे, आजान चालू आहे। दोन मिनट अजान चालू आहे त्यामुळे एक दोन मिनट आपण शांतता धरणार आहोत। हॅलो हॅलो शारदा थोडा हॅलो हॅलो सर्व समता सैन्यदलाच्या सैनिकांनी आवाज वाढव ना भाऊ थोडा। हॅलो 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 समता सैन्यदलाच्या सर्व सैनिकांनी स्टेज समोर यायचं आहे। ज्याच्या सत्यापुढे असत्य कधी टिकत नाही। समता सैन्य जळगाव बटालियनच्या सर्व सैनिक अधिकारी यांनी स्टेजच्या समोर यायचं आहे। ज्याच्या सत्यापुढे असत्य कधी टिकत नाही, जो स्वाभिमान आपला कधीही कोणाला विकत नाही, बाळासाहेब आंबेडकर या बहुजन समाजाचं नाक आहे। जे मान कापले तरी कोणाच्या बापा पुढे झुकत नाही। मोठ्या थाटानं सोहळा गाजतोय, मोठ्या थाटानं सोहळा गाजतोय, सोहळा बघून दुश्मन लाजतोय। मोठ्या थाटानं सोहळा गाजतोय, सोहळा बघून दुश्मन लाजतोय। डंका साहेबांच्या नावाचा वाजतोय, नांदेड जळगाव जिल्ह्याचा साजतोय आवाज। मोठ्या थाटानं सोहळा गाजतोय, मोठ्या थाटानं सोहळा गाजतोय, सोहळा बघून दुश्मन लाजतोय। डंका साहेबांच्या नावाचा वाजतोय, नांदेड जळगाव जिल्ह्याचा साजतोय। लढतो हक्कासाठी बेधडक, लढतो हक्कासाठी बेधडक, साहेब एकदम कडक।
लड़तो हक्का साठी बेधड़क साहेब एकदम कड़क लड़तो हक्का साठी बेधड़क साहेब एकदम कड़क मोठ्या थाटान सोळा गाजतोय सोळा बघून दुश्मन लाजतोय डंका साहेबांच्या नावाचा वाजतोय नांदेड जळगाव शहराचा साजतोय लढतो हक्कासाठी बेधड साहेब एकदम कडक लढतो हक्कासाठी बेधडक साहेब एकदम कडक बाळा साहेबांचा डंका वाजे बहुजन नेता लय भारी बाळा साहेबांचा डंका वाजे बहुजन नेता लय भारी मनाने भोळा मायेचा गोळा बाणा हा त्यांचा करारी मनाने भोळा मायेचा गोळा बाणा हा त्यांचा करारी गर्दी म्हणून आज लांब सडक साहेब एकदम कडक गर्दी म्हणून आज लांब सडक साहेब एकदम कडक मोठ्या थाटानं सोळा गाजतोय सोळा बघून दुश्मन लाजतोय डंका साहेबांच्या नावाचा वाजतोय नांदेड जळगाव शहराचा साजतोय लढतो हक्कासाठी बेधडक साहेब एकदम कडक लढतो हक्कासाठी बेधडक साहेब एकदम कडक वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा शिवरायाचा छावा आहे तो शिवरायाचा छावा आहे तो भीमरायाचा बच्चा शिवरायाचा छावा आहे तो भीमरायाचा बच्चा बोलायला ग्रेट आणि वागायला ठेट बोलायला ग्रेट आणि वागायला ठेट अरे दिल का बहुत है सच्चा अरे दिल का बहुत है सच्चा कौन है सच्चा कौन जोरात हा काम करतोय साऱ्यांच तडक साहेब एकदम कडक काम करतोय साऱ्यांच तडक साहेब एकदम कडक धनाबाई भालेराव यांच्याकडनं 501 रुपये मिळाले धन्यवाद मोठ्या थाट्यानं सोळा गाजतोय मोठ्या थाट्यानं सोळा गाजतोय सोळा बघून दुश्मन लाजतोय डंका साहेबांच्या नावाचा वाजतोय नांदेड जळगाव शहराचा साजतोय लढतो हक्कासाठी बेधडक साहेब एकदम कडक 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 धन्यवाद या भावासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा जोरदार आणि जे कलावंत मगापासून समोर वाजवत आहेत वाद्य सोमनाथ चिंपी युवराजी सोनवणे आणि माझा मुलगा प्रभुत्त भालेराव यांच्यासाठी जोरदार स्टेजच्या उजव्या बाजूला जी गर्दी आहे मेहरबानी करून त्या सगळ्यांनी इकडे खुर्च्या रिकाम्या आहेत सगळ्यांना अतिशय नम्रपणे विनंती करतो की 15 मिनिटाच्या आत आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर येत आहे 15 सोबत आहे आपला प्रोग्राम चांगला झाला पाहिजे म्हणून कृपा करून डी झोन मध्ये जे बी पब्लिक आहे त्यांनी डी झोनच्या बाहेर जावे आणि पोलीस प्रशासनाला मदत करा आणि आपला प्रोग्राम चांगला करा डी झोन मध्ये जे लोक असतील त्यांना नम्र विनंती करतो की त्यांनी त्या डी झोनच्या बाहेर जायचं आहे बसायला भरपूर जागा आहे डाव्या बाजूला अजूनही खुर्च्या रिकाम्या आहेत माझ्या आया बहिणींना भावांना जेवढे आम्ही वंचित आहोत त्या प्रत्येकाला अतिशय नम्र विनंती करतो आमचे वंचितांचे हृदय सम्राट आमच्या
आमच्या वंचितांचे हृदय सम्राट श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर हे लगेच आमच्या मध्ये येत आहेत. आमच्या नेत्याला, आमच्या हृदय सम्राटाला आमची शिस्त, आमची डिसिप्लिन आम्हाला दाखवायची आहे. बंधूंनो लक्षात घ्या, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं बायपास सर्जरी झालेलं असतानाही एक दिवस घरी नाही, दिवसभर नाही, वर्षभर गावोगावी आजची आमच्या जळगावला हजारो लोकांची सभा आहे. अशा रोजच्या सभा घेणं चालू आहे. त्यांचं बायपास सर्जरी झालेलं असताना कोणासाठी झालं आहे? तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आमच्या येणाऱ्या पिढीसाठी, आमच्या जीवाचं बलिदान देण्यासाठी हे आंबेडकरी कुटुंब रोडवर आलेलं आहे. आणि तुमचं आणि माझं सगळ्यांचं कर्तव्य आहे, जे जे वंचित असतील त्यांनाही विनंती करतो की या ठिकाणी आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर येत आहेत. सर फरोसी की तमन्ना, सर फरोसी की तमन्ना अब हमारे दिल में है. काय? सर फरोसी की तमन्ना अब हमारे दिल में है. देखना यह है जोर कितना बाजू एक कातिल में है. अरे टाया उद्या, जरा जोराच्या टाया उद्या. मी याच्यासाठी हा बोललो की जेवढे काही विरोधी पक्ष आहेत त्यांना आमचं चॅलेंज आहे. सर फरोसी की तमन्ना म्हणजे मान कापून टाकायची तमन्ना आहे. सर फरोसी की तमन्ना अब हमारे दिल में है. देखना ये है जोर कितना बाजू हे कातिल में है. आणि तुमच्यामध्ये किती ताकद आहे हे आम्हाला बघायचं आहे. आणि आम्ही 2024 मध्ये ती ताकद, वंचितांची ताकद दाखवायची आहे. बंधूंनो त्यासाठी आम्हाला आजपासून प्रत्येकाला बाशिंगच नाही तर बाशिंग बांधून तयार राहायचं आहे. 2024 जर तर 2024 ला आम्ही आमच्या साहेबांना जर विधान परिषदेत पाठवू, विधानसभेत पाठवू शकलो नाहीत, त्यांना जर मुख्यमंत्री करू शकलो नाहीत, तर याच्या सारखं 2024 नंतर आमचं दुर्दैव राहणार नाही. आरएसएस असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सेना असेल, मनुवादी सर्व पक्ष एकत्र आले आणि आम्हाला इंडिया आघाडीमध्ये घेऊ नये म्हणून षडयंत्र चाललं आहे. हे षडयंत्र जर हाणून पाडायचं असेल तर आमच्या सभा या गाजायला हव्यात. आणि इथून जाताना बाळासाहेबांचा एक एक शब्द, एक एक शब्द आम्ही कानात घेऊन गावोगावी जिथे जिथे आमचे लोक असतील, जिथे जिथे वंचित असेल, त्या सगळ्यांना आम्हाला तयार करायचंय. बंधूंनो पुन्हा एक वेळा जय भीम. मी एक शेर म्हणतो, एक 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 सारे देश में एक ही शोर, जनता चली वंचित की ओर. म्हणायचं तुम्ही, म्हणायचं वंचित की ओर. मी म्हणेल सारे देश में एक ही शोर, तुम्ही म्हणायचं जनता चली वंचित की ओर. सारे देश में एक ही शोर, अरे सारे देश में एक ही शोर. आवाज येतोय अजून याच्यापेक्षा जोरात पाहिजे. बाळासाहेब येतो तोपर्यंत तुमची बॅटरी चार्ज करा, याच्यापेक्षा आवाज जोराचा पाहिजे. जय भीम. आमचा एक लहान पोरग आहे आणि आर्या भालेराव हा आमचं घटनेच प्लॅम्बर, म्हणजे आमची प्रस्तावना घटनेमध्ये काय सांगितलं, प्रस्तावना आमचं हे लहान चार पाच वर्षाचं बोलून दाखवण्यासाठी आलंय. लक्षात घ्या, हे 6 वर्षाचं बालक आतापासून घटनेचं प्लॅम्बर बोलत आहे आणि आम्हाला आतापासून सुरुवात करायची आहे. मी त्याला सांगेल बेटा बोल. समता सैनिक दल जळगाव बटालियनच्या सर्व सैनिकांनी, आजूबाजूला जे सैनिक उभे आहेत त्यांनी सर्वांनी स्टेजच्या समोर यायचं आहे. समता सैनिक दलाचे जळगाव जिल्ह्याचे सैनिक अधिकारी, महिला सैनिक अधिकारी यांनी सुद्धा स्टेजच्या समोर यायचं आहे. जय भीम. माझं नाव आहे राजवीर मिलिंद भालेराव.
समाजाचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्म निरपेक्ष लोकशाही गणराज्य घडून यायचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार व्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना त्यांच्या स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा वर्षाची एकता आणि एकात्मता त्यांचे आश्वासन देणारी मंडुता प्रवर्तित करण्याचा संकल्प पूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रवर्तन करीत आहोत. जय हिंद जय महाराष्ट्र. क्या बात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माननीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा. क्या बात. बाळासाहेब श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यायला निघालेले आहेत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यायला निघालेले आहेत. एक वेळा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची घोषणा होऊन जाऊ द्या. श्रद्धेय बाळासाहेब आप आगे बढो हम तुम्हारे साथ है. बाळासाहेब आप आगे बढो हम तुम्हारे साथ है. हेलो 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 साहेब निघालेले आहेत. साहेब वाटेवर आहेत. सोतन प्रोट विश्रम प्रोट सोतन प्रोट विश्रम बाळासाहेब आंबेडकर आपल्या या सभेमध्ये यायला निघालेले आहेत. काही मिनिटातच त्यांचं या विचार मंचावर आगमन होत आहे. गाड्या समोर दिसत आहेत. बाळासाहेब येणार आहे. थँक्यू. आभारी आहे. भालेराव साहेब तुमचा आभारी आहे. अतिशय चांगले साधन इकडने विश्राम हे करा. हॅलो हॅलो वाघ साहेब या. हॅलो साधन प्रेट विश्राम प्रेट साधन काय काय करत
पेट दैने बळ, पेट दैने बळ, पेट पीछे बळ, पेट दैने से गिनती कर। बस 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 यामध्ये कोणती शंका नाही, यामध्ये कोणती शंका नाही की 40 वर्षापर्यंत गेल्या 40 वर्षापर्यंत राजकारणातून कालबाह्य झालेला वंचित समाज आंबेडकरी समाज विश्राम आराम से। यामध्ये कोणती शंका नाही की गेल्या 40 वर्षामध्ये आमचा आंबेडकरी समाज वंचित समाज राजकारणापासून कालबाह्य झालेला होता। 40 वर्ष अथक प्रयत्न करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला या राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणलेला आहे आणि या मुख्य प्रवाहात आपल्याला पुन्हा यायचं आहे। याच्यासाठी आम्हाला जोरात एक आवाज द्यायचा आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा। अरे येतील ते होऊ द्या ना, काय काय करता येतील साहेब, बरं बसतील ना, काय लावतील पेट दैने बळ। पहिली लाईन पुढे इकडे उजव्या बाजूला स्टेजच्या उजव्या बाजूला असलेल्या सर्व बांधवांनी, माझ्या भगिनींनी, आया बहिणींनी, आमचे जर काही बंधू असतील त्यांना मी अतिशय नम्र विनंती करतो, अतिशय नम्र विनंती करतो की त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला जागा आहे, स्टेजच्या डाव्या बाजूला जागा आहे, तिथे येऊन बसावं, तिथे येऊन बसावं, कारण की या ठिकाणी फक्त गर्दी दिसते। त्यामुळे पुन्हा विनंती करतो, नम्र विनंती करतो, तुमचा भाऊ म्हणून विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी डाव्या बाजूला या। बंधूंनो लवकर पोलीस बांधवांना विनंती आहे की सहकार्य करावे, पोलीस साहेब आले आहेत। हॅलो हॅलो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर स्टेजवर येत आहे। बाळासाहेब बागे बळो, बाळासाहेब बागे बळो, श्रद्धेय बाळासाहेब बागे बळो। वंचित बहुजन आघाडीचा, बहुजन आघाडीचा बाळासाहेब तू बागे बळो, बाळासाहेब तू मागे बळो, साहेबांची गाडी त्या ठिकाणी आली। सर्व कार्यकर्त्यांना विनंती की तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या। सर्वांना विनंती की ज्याच्याकडे मोबाईल असतील त्यांनी सर्वांनी टॉर्च लावायचे, टॉर्च मोबाईलचे टॉर्च लावा वरती, प्रत्येकाकडे मोबाईल आहेत, सर्वांनी टॉर्च लावा। बाळासाहेब आंबेडकर स्टेजवर येत आहे। वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा मोबाईल टॉर्च, बाळासाहेब आंबेडकर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर स्टेज, बाळासाहेबांचा स्टेजवरती आगमन झालेला आहे। वंचित बहुजन आघाडीचा, बहुजन आघाडीचा सर्व कार्यकर्त्यांना विनंती, सर्व आंबेडकरी जनतेला विनंती, बाळासाहेबांना जागा सोडा, बाळासाहेबांना जागा सोडा, बाळासाहेबांना येऊ द्या, सर्वांना भेटतील। साहेब आंबेडकरांना स्टेजवर येऊ द्या, सर्व कार्यकर्त्यांना साहेब आंबेडकरांना स्टेजवर येऊ द्या, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना स्टेजवर येऊ द्या। वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आगे बळो, अरे बाळासाहेब आंबेडकर आगे बळो, बाळासाहेब आंबेडकर आगे बळो, वंचित बहुजन आघाडीचा
वंचित बहुजन आघाडीचा विनंती त्यांच्या आजूबाजूचे सर्व कार्यकर्ते त्यांनी सर्वांनी कृपया करून समोर यावे. उजव्या बाजूच्या डाव्या बाजूच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी समोर यावं. आपल्या जळगाव शहर जळगाव जिल्ह्याचे कार्यकर्ते त्यांनी सर्वांनी समोर यावे. कृपया करून सर्वांनी समोर यावे. सर्वांनी समोर यावं. सर्व कार्यकर्त्यांना विनंती. सर्व कार्यकर्त्यांना जे वरती असतील त्यांनी सर्वांनी समोर यावे. सर्व बॅरिकेडचे जे कार्यकर्ते आहेत सर्वांनी समोर यावे. दादा आपण पण सर्वांनी पोलीस बांधवांनी सुद्धा मदत करावी. पोलीस बांधवांना माझी विनंती आहे की त्यांनी बॅरिकेड जवळ उभे राहिलेल्यांना मागे पाठवावे. सर्व जे हॅलो हॅलो जे उपस्थित आहे त्या सगळ्यांनी खाली बसून घ्या. शांततेने खाली बसून घ्या म्हणजे सभा सुरुवात होईल. सगळ्यांनी शांततेने खाली बसून घ्या म्हणजे सभा सुरुवात होईल. आपण जोपर्यंत खाली बसणार नाही तोपर्यंत सभा सुरुवात होणार नाही. खाली बसून घ्या. मेहरबानी करून बी पोर्शन मध्ये बसल्या लोकांनी तिथेच बसा. बाकीच्यांनी बसून यावं. पुन्हा नम्र विनंती करतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी हे आपल्याला सांगितलं. आपण खाली बसा. पोलीस बांधवांना विनंती जे हे समोर बसलेले कार्यकर्ते आहेत त्यांना प्लीज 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 तेवढा विनंती आहे तुम्हाला. मागे खूप जागा आहे. हॅलो माझी हॅलो माझी सर्वांना विनंती आहे की डी पोर्शन मध्ये कोणीही बसू नये. सर्व बांधवांना नम्र विनंती. डी पोर्शन मध्ये असलेल्या सर्व कार्यकर्ता साथींना विनंती आहे आपण शिस्त पाळावी. डी पोर्शनच्या बाहेर निघून आपण मागे बसायला जागा आहे तर डी पोर्शनच्या बाहेर निघावं सर्वांनी. रोशन भाऊ हा कार्यकर्त्यांना बाहेर करा. चला धीरज भाऊ धीरज मेघे रोशन भाऊ सोनू भाऊ व्हॉलंटरी वगैरे यांनी जरा पटकन ही पाठीमागे उभे असलेल्या सर्व बांधवांना पण विनंती की आपण पुढच्या बाजूने यावं. या बाजूनी फ्रंटला स्टेजच्या स्टेजच्या डाव्या हाताला उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे. आवरा हे आवरा धीरज भाऊ रोशन भाऊ हा आवरा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर स्टेजवर विराजमान झालेले आहेत. मी सर्व बांधवांना विनंती करतो ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी व्यवस्थित बसून घ्या म्हणजे आपल्याला पुढील सभा व्यवस्थित ऐकता येईल. बाळासाहेबांबद्दल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांबद्दल एक छोटासा शेर म्हणतो. अतिशय छोटासा शेर आहे. आपकी नेकियों का कहां तक बखान करूं. आपकी नेकियों का कहां तक बखान करूं. वह शब्द नहीं जो आपकी गरिमा बयान कर सके. वो शब्द नहीं जो आपकी गरिमा बखान कर सके. आप तो अपने आप में शहंशाह है. आप
तो अपने आप में शहंशाह है वो शख्सियत आप जिन्हें सब सलाम करे, जिन्हें सब सलाम करे। श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज जोरात पाहिजे, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचा अजून जोरात, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचा। बंधूंनो आता सभेला सुरुवात होत आहे, सगळ्यांना विनंती करतो की अशी शांतता ठेवा, शांततेचं सहकार्य आम्ही तुम्ही सगळेजण कराल याच्याबद्दल मला तिळमात्र शंका वाटत नाही। बंधूंनो कार्यक्रमाचा सुरुवात सगळ्यात पहिल्यांदा असते की कार्यक्रमाची पहिल्यांदा या ठिकाणी प्रस्तावना करायची असते, आणि आपण आज सत्ता संपादन भव्य जाहीर सभा घेतलेली आहे, आणि या सत्ता संपादन भव्य जाहीर सभेचं प्रस्तावना करण्यासाठी आपण जळगाव जिल्हा पश्चिमचे अध्यक्ष माननीय प्रमोदजी इंगळे साहेब, प्रमोदजी इंगळे साहेब यांना मी बोलवताना प्राचारण करतो। प्रमोदजी इंगळे साहेब कुठे आहेत? इकडे बोला। या ठिकाणी जळगाव जिल्हा पश्चिमचे आपले धडाडीचे जिल्हाध्यक्ष ज्यांच्या अथक परिश्रमाने व त्यांच्या जिल्ह्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या अथक परिश्रमाने आज ही जाहीर सभा अतिशय व्यवस्थित प्रमाणात भव्य दिव्य प्रमाणात नंतर त्या प्रमाणात साजरी होत आहे, त्यासाठी मी पहिल्यांदा या सभेची प्रस्तावना करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी या ठिकाणी प्रमोदजी इंगळे साहेब यांना प्राचारण करतो, त्यांनी आपली प्रस्तावना काही मिनिटात पूर्ण करावी। भारताच्या सर्व संत व महापुरुषांच्या विचारांना व त्यांच्या कार्याला या ठिकाणी प्रथम मी त्रिवार वंदन करतो। तसंच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब तथा ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांच्यासुद्धा कार्याला मी वंदन करतो। विचार मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर, महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य शमीबाताई पाटील, चेतन दादा गांगुर्डे, तसंच विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना माझा क्रांतिकारी जय भीम। मित्र हो, आज आपण बघत आहोत की पूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेबांचा खूप मोठ्या प्रमाणात झंझावात चालू आहे, आणि त्याचप्रमाणे आपल्या जळगाव शहरात सुद्धा आपली ह्या ठिकाणी सभा होणं अत्यंत गरजेचं होतं, त्यामुळे साहेबांना आम्ही आमंत्रित करून या ठिकाणी आणलेलं आहे। तसंच आगामी येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुका या धर्तीवर आमच्या वंचित बहुजन आघाडीची पश्चिम विभागाची जी तयारी आहे त्या तयारीबाबतसुद्धा या ठिकाणी आमची ताकदसुद्धा दाखवायची होती। तसंच आपण प्रत्येकाला असं वाटतं की साहेबांनी मुख्यमंत्री व्हावं, प्रधानमंत्री व्हावं, परंतु मित्र हो, आपण ज्यावेळेस साहेब उमेदवार देतात त्यावेळेस आपण म्हणतो की साहेबांनी काय उमेदवार दिला, काय विचार करून दिला, आणि आम्ही त्याला ओळखत नाही। त्याच्यानंतर बऱ्याच काळानंतर बाकीचं एखादं पिल्लू सोडलेलं असतं, ते चर्चा करतं की बा हा उमेदवार त्या पक्षाच्या उमेदवाराला मिळालेला आहे, त्यांनी पैसे खाल्लेले आहे, असा एखादी आळाणी माणूस सांगून देतो, आणि त्याचा आपल्या सुशिक्षित लोकसुद्धा त्याचं ऐकून मतदानाच्या वेळेस आपण इकडे तिकडे फाकतो। मित्र हो, याचंच एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो,
आमचे राज्याचे उपाध्यक्ष शरद भाऊ वसतकर ज्या ज्या वेळेस जळगावला यायचे त्या त्या वेळेस ते एक उदाहरण द्यायचे. वसतकर साहेबांनी सांगितलेली एक गोष्ट आहे आणि ती सत्य कथा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. मित्र हो, वसतकर साहेबांना साहेबांनी आदेश दिले की आपल्याला पंचायत समितीला एक आदिवासी महिला म्हणजे ती जे बांगड्या भरतात मुस्लिम समाजामध्ये त्या महिलेला आपल्याला ह्या पंचायत समितीचा सभापती करायचा आहे. तर साहेबांचा आदेश ऐकून वसतकर साहेब आणि त्यांची टीम पूर्ण फिरली आणि त्यावेळेस त्यांना एक महिला रस्त्यावर बांगडी भरताना सापडली. त्या महिलेचे पूर्ण कागदपत्र तयार केलं, तिला निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर साहेबांनी सांगितलं आता हिला तुम्ही पंचायत समितीचे सभापती करा. परत साहेबांनी गाडी काढली, त्या बाईच्या घरी गेले झोपड्यामध्ये, तिचं पूर्ण डबे डुबे सगळे जमा केले. ते जमा केल्यानंतर ते त्या बाईला ऑफिसमध्ये घेऊन गेले, तिला त्या बंगल्यामध्ये घेऊन गेले आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिला व्हीलचेअरवर बसवलं साहेबांनी व सत्कार साहेबांनी. आणि त्या व्हीलचेअरवर बसवल्यानंतर ती बाई बोलली की दादा अभी आप हे मेरे को क्या करने का है. वसतकर साहेबांनी बेल वाजवली, शिपाई आला आणि त्याला सांगितलं पाणी आण. त्यांनी पाणी पाजलं. आता त्या बाईला फक्त तेवढं सांगून गेले होते वसतकर साहेब. कालांतराने एक महिन्यानंतर व काय चालली पंचायत समितीची हालचाल म्हणून शरद वसतकर साहेब हे त्या सभापतीताईंना भेटायला गेले. तिथे गेले असता त्या महिलेने तिचा जो बाहेर शिपाई होता साहेबांनी सांगितलं मला सभापती साहेबांना भेटायचं आहे. ती महिला शिपाई आतमध्ये गेला, साहेबांनी त्या चिठ्ठी लिहिली, त्यांनी वसतकर साहेबांनी चिठ्ठी लिहिली शिपायांनी त्या ताईंना दिली. त्या ताईंनी ती चिठ्ठी वाचली आणि तिने सांगितलं नाही नाही लगेच बोलवलं. बोलवल्यानंतर त्या बाईंनी बेल वाजवली, चहा पाजली साहेबांना. तर मित्र हो, जी महिला जिला कोणी ओळखत नव्हतं, जी महिला अशिक्षित होती ती महिला सभापती झाली आणि ज्या दिवशी ती टेबलावर बसली होती ती तिला काहीच येत होत नाही पण एक महिन्यात एवढी ट्रेन झाली. ही जी ताकद आहे, ही जी ताकद निर्माण केलेली आहे ही फक्त आणि फक्त सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. पण तरी आपण इलेक्शन काळामध्ये उमेदवार देताना कोणी ऐरा गैरा नत्तू खेरा कोणी काही बोलला जरी साहेबांनी कोणालाही आपला उमेदवार दिला तरी आपण सर्वांनी बघायचं आहे की हा उमेदवार उमेदवार नसून आपल्याला ह्या ठिकाणी सध्या बाळासाहेब उभे आहे आणि ते बघूनच आपल्याला मतदान करायचं आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद जय भारत. आता नुकतंच आपले जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष इंगळे साहेबांनी अतिशय सुंदर प्रस्तावना केली. या ठिकाणी सगळे प्रमुख पाहुणे आले आहेत, साहेब आलेले आहेत. आता आपण या ठिकाणी माल्यार्पणचा कार्यक्रम घेणार आहोत. त्या ठिकाणी साहेबांना आणि सगळ्यांना विनंती करेल प्रमुख पाहुण्यांना की आपले महामानव आहेत बाळासाहेबांनी त्या ठिकाणी माल्यार्पण करावी अशी मी विनंती करतो. या ठिकाणी साहेब आहेत, ताई साहेब, रेखाताई साहेब आहेत, आमच्या शमीबाताई आहेत. या ठिकाणी अजून चेतन गांगुर्डे साहेब आलेले आहेत. सगळ्यांना विनंती करेल की त्या ठिकाणी महापुरुषांना माल्यार्पण करण्यात यावी. महापुरुषांना छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आताच माल्यार्पण केलं गेलं आहे. या ठिकाणी आता साहेबांच्या सत्काराचा कार्यक्रम. या ठिकाणी जेवढे तालुका अध्यक्ष आले आहेत, तालुका प्रमुख, तालुका अध्यक्ष आणि हे सगळेजण साहेबांचा सत्कार करणार होते. या ठिकाणी अजून सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे लोकही सत्कार करायचं म्हणत आहेत साहेब. आणि या ठिकाणी अजून या ठिकाणी जे काही सम्यक विद्यार्थी आंदोलन आहेत आणि बंजारा समाजाचे लोक देखील आपल्याला पगडी देऊन सत्कार करायचं म्हणत होते. त्यासाठी
त्यांनी नावं नाही दिलेत, फक्त ते लोक येणार आहेत आणि या ठिकाणी या बंजारा समाजाचे मोहनजी राठोड होते, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की या साहेब मोहन राठोड, अमर सिंग चव्हाण हे साहेबांचा सत्कार करत आहेत। ते बंजारा समाजाचे अजे मोठे नेते आहेत, त्यांनी साहेबांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे। पगडी देऊन त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे श्रद्धे बाळासाहेबांचा त्यांनी सत्कार सम्यक लोक सम्यकचे फक्त तालुकाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे जळगाव पश्चिमचे सर्व तालुकाध्यक्ष व सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे पदाधिकारी आदरणीय बाळासाहेबांचा फुलहार व शाल देऊन सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करते। वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आज्ञा भरत, अरे बाळासाहेब आंबेडकर आज्ञा भरत, अजून जोराने आवाज, बाळासाहेब आंबेडकर आज्ञा भरत, वंचित बहुजन आघाडीचा भारतीय बौद्ध महासभा जळगाव जिल्हा कार्यकारिणी या ठिकाणी साहेबांचा सत्कार करीत आहे। भारतीय बौद्ध महासभा जळगाव जिल्हा कार्यकारिणी जिल्हा कार्यकारिणी वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आज्ञा बळ, अरे बाळासाहेब आंबेडकर आज्ञा बळ, श्रद्धेय बाळासाहेबांना आता संत सैनिक दलातर्फे मानवंदना देण्यात येत आहे। साहेबांना समता सैनिक दलातर्फे मानवंदना देण्यात येत आहे। काय नाही करा।
व्हेरी स्ट्रॉंग प्रॉट सो दोन हे बात प्रॉट दलहन सलामी देंगे सलामी दो जय भीम जय भीम जय भीम प्रॉट डाउन प्रॉट वी स्ट्रॉंग समता सैनिक दलाने साहेबांना मानवंदना दिलेली आहे. बंधूंनो आता लगेच आपल्याकडे पुढील वक्ते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहेत. आमचे वक्ते आहेत त्याच्यानंतर युवक फ्रंटचे आमचे जितेंद्र भाऊ केदार जिल्हा युवा अध्यक्ष या ठिकाणी आपलं मनोगत आपल्यासमोर अतिशय थोडक्यात मांडतील असं मी त्यांना विनंती करतो. या मंचावर उपस्थित असलेले आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरजी, आदरणीय रेखाताई ठाकूरजी, माननीय लबाने सर, माननीय वाघ सर, माननीय शमीबाताई पाटील, माननीय चेतनदादा गांगुर्डे, माईसाहेब सर्वांचे आभार मानतो. मित्रांनो आपल्याला पद प्रतिष्ठा धन दौलत ही कशामुळे मिळाली, कोणामुळे मिळाली, कोणामुळे मिळाली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. मित्रांनो आपण इथे जमले आहोत कारण आपल्याला आदरणीय बाळासाहेबांवर विश्वास आहे. आपल्याला खऱ्या अर्थाने जर कोणी न्याय देऊ शकतो तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच देऊ शकतात. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे येणाऱ्या इलेक्शनमध्ये इलेक्शन काळात बाळासाहेब आंबेडकर जोही उमेदवार देतील त्याला मनापासून मतदान करायचं आहे. आणि युवकांना माझा एकच सांगतो युवकांना, त्यांनी याच्या त्याच्याकडे आता हाताखाली काम करणं सोडून द्या, ह्या पक्षात त्या पक्षात जायचं सोडून द्या आणि आपला घरचा पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी त्यामध्ये सामील व्हा आणि मनाने काम करा. एवढंच सांगतो. जय भीम जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीचा अवताई. आता आताच आपण वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष जळगाव जिल्ह्याचे जितेंद्र भाऊ केदार यांचं मनोगत ऐकलं आहे. एक शेर आहे, जुल्म का पेट एक दिन फटेगा जरूर, जुल्म का पेट एक दिन फटेगा जरूर, गरीबों का हक एक दिन बटेगा जरूर. जुल्म का पेट एक दिन फटेगा जरूर, गरीबों का हक एक दिन बटेगा जरूर. नापाक होती है कुत्तों की दोस्ती, नापाक होती है कुत्तों की दोस्ती, काटेगा नहीं तो चाटेगा जरूर. म्हणून आम्हाला जर दोस्ती करायची असेल तर फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीशीच करा. आणि याच्यासाठी आता पुढचा मनोगत व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी मोहनजी राठोड यांना विनंती करतो की मोहनजी राठोड हे यवनमाळचे प्रभारी आहेत. सर्वप्रथम सर्व महामानवांना कोटी कोटी प्रणाम करतो, सर्व महान मातांना कोटी कोटी प्रणाम करतो. आपणा सर्वांचे माझे आदर्श माननीय हृदय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष माननीय रेखाताई ठाकूर आणि सर्व विचारपीठावरील मान्यवर भावांनो आणि भगिनींनो आणि माझे सर्व वडीलधारी माता वडीलधाऱ्यांनो, मी वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबांचा एक सैनिक आहे. माझ्यासारख्या सैनिकाला 2019 बाळासाहेबांनी लोकसभेची उमेदवारी दिली आणि त्यांच्या
मुळे मला पावणे 2 लाख मत हिंगोली लोकसभा मतदार संघातून मिळाली। माझ्या बांधवांनो, आपण सर्वांचं कल्याण, वंचिताचं कल्याण, एससी एसटी ओबीसी मायनॉरिटी आणि गरीब मराठ्यांचं कल्याण, वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबांशिवाय दुसरं कोणीच करू शकत नाही। आणि म्हणून मी वंचितांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, माझ्या बंजारा भावांना आणि बहिणींना हात जोडून विनंती करतो, हृदयापासून विनंती करतो, कृपया इतर सगळे सर्व पक्ष प्रस्थापित पक्ष सर्व आपल्याला गुलाम बनण्यासाठी सज्ज झालेले आहेत। बाळासाहेब म्हणतात की सत्ताधारी आणि विरोधी याच्यामध्ये कोण सत्ताधारी आणि कोण विरोधी आज आपल्याला कळत नाही अशी परिस्थिती झालेली आहे। आणि जेव्हा सत्ताधारी आणि विरोधी एक होतात तेव्हा बहुजन समाज गुलाम होतो। आणि म्हणून माझ्या बांधवांनो, बाळासाहेबांनी मागच्या 2019 ला याच जळगाव जिल्ह्यातून 2 बंजारा समाजाला उमेदवारी दिली, 40 गाव आणि जामनेर। 40 गाव मधल्या उमेदवाराला 40,000 मतं मिळाली आणि ही सर्व मतं तुमच्या मेहनतीमुळे आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे मिळालेली आहे। आणि म्हणून मागे माझे मित्र अमरसिंग चव्हाणांनी सांगितलं, आपल्याला बंजारा समाजामध्ये जाऊन जळगावमध्ये या मीटिंगसाठी काम करायचं आहे। मागच्या 5 दिवसापासून मी आणि अमरसिंग चव्हाण आम्ही जामनेर, 40 गाव, जळगाव आणि जामनेर या सगळ्या ठिकाणी आम्ही काम करत होतो। मी माझं बोलणं जास्त लांबवत नाही, फक्त कळकळीची एवढी विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीमध्ये सामील व्हा, सत्ता आपली आपल्या हातात घ्या आणि आपलं कल्याण आपणच करून घेऊ। हे जे बाळासाहेबांचा आदेश आहे ते आपण पूर्ण करू। एवढं बोलून माझे 2 शब्द पूर्ण करतो। बंधूंनो, याच्या पुढे आमच्या अंबरसिंग चव्हाण हे आमच्या समोर त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी एक येत आहेत। अंबरसिंग चव्हाण देखील अतिशय धडाडीचे, कळकळीचे असे कार्यकर्ते आहेत। मी त्यांना विनंती करेल की त्यांनी त्यांचं मनोगत या ठिकाणी 2 मिनिटात सांगा। जोरात घोषणा द्या, वंचित बहुजन आघाडीचे दोन्ही हाताने, वंचित बहुजन आघाडीचे। मित्रांनो, सर्व महापुरुषांना प्रथम अभिवादन। तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर आणि मंचावरील माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक प्रथम स्वागत करतो। आजपर्यंत आपल्याला फक्त आणि फक्त ज्या राजकीय पक्षांनी धोका दिला, दगाबाजी केली, खोटी आश्वासनं देऊन फसवणूक केली, अशा फसवणूक करणाऱ्यांना तुम्ही पुन्हा निवडून देणार का? ठाणून घ्या, आदर निश्चित करा। ज्यांनी आजपर्यंत फसवलंय, खोटी आश्वासनं दिली आहे, आले का पंधरवाक? नाही आले? दिल्या का नोकऱ्या? झाली का जात नाही जनगणना? नाही झाली? खोट बोलले। कापसाला भाव मिळाला का? शेतीला भाव, मालाला भाव मिळाला का? नोकऱ्यांचं खाजगीकरण केलं, यांना मत देणार आहात का? आजच निश्चित करा, आपल्याच उमेदवाराला फक्त मत द्या वंचितांच्या, आणि या फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहा। खास करून विमुक्त भटक्यांना
आणि जे बारा बलुतेदार आहे आलुतेदार आहेत यांना शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती असेल, आपला दुसरा कोणी वाली नाही, फक्त आणि फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी आहे। अरे बाकी ठिकाणी आपल्याला लायक सुद्धा समजलं जात नाही, पंचायत समितीचं तिकीट मिळत नाही, जिल्हा परिषदेचं मिळत नाही, इथे तुम्हाला आमदार खासदार बनण्याची ताकद दिली जाते, विश्वास निर्माण केला गेला, आपण सत्ताधारी होऊ शकतो, सत्ताधारी होऊ शकतो, हा विश्वास फक्त आणि फक्त बाळासाहेबांनी आपल्यात निर्माण केला। मित्रहो, येणाऱ्या निवडणुकीत फक्त वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवाराला आपलं मत द्या, सत्ता आपल्या हाती घ्या आणि आपल्या समस्या आपणच सोडवूया। अधिक वेळ न घेता पुन्हा एकदा जोराने म्हणा, माझं मत, दोन्ही हाताने म्हणा माझं मत। धन्यवाद। जय भारत, जय संविधान, जय भीम, जय सेवालाल। मंजुनो, आताच अंबर सिंग चव्हाण यांनी आपलं अतिशय मनापासून कळकळीने आपल्या सगळ्यांना आवाहन केलं की आपलं मत फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीला असेल। आता पुढचे आमच्या मनोव्यक्त करण्यासाठी आमच्या कीर्तनकार आहेत, युवा कीर्तनकार आहेत, माई साहेब पाटील या आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांचं मनोगत व्यक्त करावं। माई साहेब पाटील, हॅलो। चला, सर्वात अगोदर प्रत्येकाने दोन्ही हात वर करून जोरदार असा जयघोष करायचा, दोन्ही हात वर झाले पाहिजे, जय भीम, आणखी जोरात आवाज। ही गर्दी अंधश्रद्धावान लोकांची गर्दी नाहीये, ही गर्दी परधर्माचा द्वेष करणाऱ्या लोकांची गर्दी नाहीये, ही गर्दी मानवतेला राखणारी आणि मानवतेच्या नेत्याच्या पाठीमागे उभी राहणारी गर्दी आहे। म्हणून पुन्हा ऐकवले, जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय। अराजकतेच्या पार्श्वभूमीवरती मूर्तिमंत शिवराज्य उभं करणाऱ्या जिजाऊमा साहेब, शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठालाही हात लावाल तर तुमचे हात कलम केले जातील असे स्वतःच्या सेनेला बजावणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजी न दात ही जात मराठीची छत्रपती संभाजीराजे भोसले, छत्रपती शिवराय कोण आहेत, त्यांच्यावरती सर्वात प्रथम पोवाळा तयार करणारे किंवा त्यांच्या समाधीचा शोध लावणारे किंवा स्त्री शिक्षणाचा लढा पुढे नेणारे महात्मा ज्योतिबा फुले, दोन प्रकारची सावित्री या भारत भूमीला मिळाली, एक पौराणिक सावित्रीबाई ज्यांनी यमराजाकडून स्वतःच्या पतीचा प्राण मागून आणला, ह्या पौराणिक सावित्री झाल्या, पण एक अशा सावित्रीबाई झाल्या ज्यांच्या पतीने त्यांना शिक्षण रूपी अमृताचं प्राशन करून देऊन सावित्रीबाई फुलेंनाच अजर अमर करून टाकलं, शिक्षण रूपी अमृताचं प्राशन करून देऊन अशा सावित्रीबाई फुले। वडिलाने मुलगा नाही शिकविला तोही पापाचा भागीदार झाला, जैसे जन्म देणे कर्तव्य त्याला तैसेची शिक्षण देणे अगत्याची, अशी ग्रामहितीतून शिकवण देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, दगडाच्या मूर्ती देव नसून तुमच्या आमच्या देव आहे ही शिकवण देणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा, इतकंच नव्हे तर असे अनेक महापुरुष जे या महाराष्ट्रातच नव्हे अख्ख्या भारतभूमीत जन्मले, अण्णाभाऊ साठे असतील, लहूजी वस्ताद असतील ज्यांच्यामुळे अनेक मुली शिक्षण घेऊ शकले, अनेक महापुरुष मंडळी, त्या सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करते।
ज्यांच्यामुळे आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. सर्वात प्रथम ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, त्यांना सुद्धा मी इथून वंदन करू इच्छिते. त्याचबरोबर मंचावरती उपस्थित असणारे वंचित बहुजन आघाडीचेच ज्येष्ठ नेते, ते म्हणजे आमच्या रेखाताईसाहेब ठाकूर, त्यांना देखील मी प्रणाम करू इच्छिते. त्याचबरोबर युवा नेता वंचित बहुजन आघाडीचे, त्या म्हणजे आमच्या शमीभाताई पाटील. त्याचबरोबर आमचे चेतनदादा गांगुर्डे, ज्यांच्यामुळे आज या जळगाव जिल्ह्याला पुन्हा एक वेळेस तेच बोलेल, अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी आणि धर्मद्वेषाच्या बाहेर काढण्यासाठी ज्यांच्यामुळे ही सभा आयोजित झालेली आहे, असे जळगाव जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष व त्यांची संपूर्ण असणारी वंचित बहुजन आघाडीची टीम, त्या सर्वांचं सुद्धा मी खूप खूप असे इथे पहिले अभिवादन करू इच्छिते. महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हटलं की काय येईल आपल्या डोळ्यांसमोर? संतांची भूमी म्हणजे महाराष्ट्र, शिवरायांची भूमी म्हणजे महाराष्ट्र, आणि विकृतीचा नाश करण्यासाठी फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा स्रोत म्हणजे महाराष्ट्र. पण आजच या विद्वत्तेने संपन्न असलेल्या महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे घालवलंय. विद्वत्तेने संपन्न असलेली महाराष्ट्राची भूमी आणि राजकारण आज खालावलंय. लोकांनी इथं राजकारणाला सुरुवात केली स्वतःची हाऊस बाऊस पूर्ण करण्यासाठी. अरे लोकांचं काय होतं पाहिलं जाईल, पहिलं स्वतः तर पद घेऊन घेऊ, स्वतःची तर हाऊस पूर्ण करून घेऊ, मग स्वतःची हाऊस बाऊस करण्यासाठी केलेलं राजकारण. म्हणून एखाद्या जर चालत्या व्यक्तीला विचारलं, भाऊ तुम्हाला राजकारणाबद्दल काही माहिती आहे का, ते म्हणतात आय एम नॉट इंटरेस्टेड इन पॉलिटिक्स, मला राजकारण खूप गानेड वाटत. पण खर तर राजकारणाची परिभाषा काय? मी तुम्हाला फार तत्वज्ञानी असणारी परिभाषा नाही समजत, सोपी सरळ सांगते. राजकारण ते नाही कि जे स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, स्वतःचे घर भरण्यासाठी, स्वतःच्या परिवाराला चालवण्यासाठी, स्वतःचे मोठे मोठे बंगले गाड्या घेण्यासाठी किंवा मोठ्या लवाजम्यासोबत राजकीय पद्धतीने हिंडण्यासाठी राजकारण नाही. मग राजकारण नेमकं काय? स्वतःच सगळं काही सोडून जो समाजासाठी जातो त्याला राजकारण म्हटलं जात. जो स्वतःचा विचारच नाही करत, अरे माझ्या तब्येतीला काय होतोय, मी कुठे जातोय, कोणामध्ये बसतोय, कुठे फिरतोय, मला याच भान नाही, माझं जीवन फक्त समाजासाठी आहे, आणि हे कुठे बघायला मिळत? ज्या वेळेस माझ्या आयुष्यामध्ये मला वाटायचं की राजकारण म्हटलं की नेमकं काय, त्यावेळेस हळूहळू हळूहळू मी बाळासाहेबांचा अभ्यास केला, त्यांना बघितलं, त्यावेळेला एक समजलं, एका साध्या राहणी मानीतले विद्वत्तेने श्रीमंत असलेले नेते, साध्या राहणी मानीतले विद्वत्तेने श्रीमंत असलेले नेते हे साधारण नाही. अर्ध्यातून जास्त आपल्या लोकांना काही वर्षांपूर्वी जाणीवच नव्हती, पण ही जाणीव होणं आवश्यक आहे, आणि म्हणून तेव्हा आमच्यासारखे लोक येतात आणि तुम्हाला ती जाणीव करून देतात. इतकंच नाही, ज्या प्रकारे या महाराष्ट्राच्या राजकारणाची स्थिती घालवली आहे, त्याच प्रकारे भारताच्या राजकारणाची सुद्धा स्थिती घालवली आहे. भारताचं राजकारण सुद्धा हाऊस माऊस साठी, आणि त्याच प्रकारे धर्माच्या नावावरती लोकांच्या डोळ्यावरती अंधश्रद्धेचा फपुटा उडवला जाता, त्याच्याच बेसवरती भारताचं राजकारण आज चालू आहे. अंधश्रद्धेचा फपुटा घातला जातोय हे भारताचं राजकारण आहे. पण तुम्हा सर्वांना मी आवाहन करते आणि सांगू इच्छिते, जर या महाराष्ट्राचं राजकारण जर तुम्हाला पुन्हा एक वेळेस महामानवांच्या विचाराप्रमाणेच श्रेष्ठत्वता प्राप्त करून द्यायची असेल, तर बाळासाहेब आंबेडकरांशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि पुन्हा एक वेळेस सांगेल, जर भारताच्या राजकारणाची स्थिती सुद्धा जर विद्वत्तेच्या पातळीवरती न्यायची असेल, तर त्या विद्वत्तेच्या पातळीवरती नेण्यासाठी सुद्धा एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या हातातच ती सत्ता असणं गरजेचं आहे. माझं
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना जुडण्याचं कारण मी तुम्हाला सांगते. आर्टिकल 25, वी हॅव राईट टू प्रॅक्टिस प्रोफेस अँड प्रोपगेट एव्हरी रिलीजन. भारतीय संविधानामध्ये वर्णन केलेलं आहे की आपल्याला कोणत्याही धर्माचा आपल्या मनानुसार प्रचार प्रसार करण्याचा आणि कुठल्याही धर्मानुसार वागणुकीचा कुठलाही धर्म स्वीकारण्याचा अधिकार आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने आपण या संविधानामध्ये उपभोगू शकतोय. त्याच तत्वांना जोपासून बाळासाहेब प्रत्येकाला स्वतःच्या सोबत घेतात. प्रत्येक जात, प्रत्येक धर्म आणि प्रत्येक आस्थेचा सन्मान करतात. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सगळ्या जातीच्या लोकांचा समावेश होता, सगळ्या धर्माच्या लोकांचा समावेश होता, असं कुठेही इतिहासामध्ये उल्लेख येत नाही की छत्रपती शिवरायांनी परधर्माचा द्वेष केलेला आहे. कुठेच वर्णन येत नाही. कधीच त्यांनी परधर्माला शिव्या घातल्या नाही. कधीही परधर्माच्या धर्मस्थळांना त्यांनी कधी छिन्न विछिन्न केले नाही. आणि त्याच पद्धतीने प्रत्येक धर्माला सोबत धरून चालून जिथे मानवचा पूर्णपणे हित असेल तो विचार करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर प्रत्येक धर्माला सोबत घेऊन चालतात. हे महत्वाचं कारण आहे. आणखी महत्वाचं सांगते, इथे फक्त जाती धर्म समान नाही, इथे प्रत्येक लिंग समान आहे. विचार करावा. आणि लिंग फक्त लिंगाच्या बदौलत नाही समानता आहे, तर जितकेही लोक आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला रिप्रेझेंट करता आहेत, प्रस्तुत करता आहेत, त्यांची विद्वत्ता त्यांच्या समोर उभं राहून एक वेळेस त्यांच्याशी बोलून बघा. त्यावेळेला तुम्हाला समजेल त्यांचा अभ्यास काय आहे, त्यांच्या विद्वत्तेची पातळी काय आहे. स्त्री पुरुष व तृतीय पंथी, आजपर्यंत दुसरा कुठलाही पक्ष नाही जिथे कोणत्या तृतीय पंथाला घेतलं असेल. ते जाऊ द्या हो. महिलांना पद कोणते दिले जातात, अशा महिलांना पद घेतात हे लोक ज्या महिला यांचं ऐकतील त्याच महिलांना हे लोक पद देतात. जी महिला त्यांच्या दबावाखाली असेल, त्यांनी सांगितलं तेच काम ती महिला करेल, अशाच महिलेला हे लोक पद देतात. मग महिलांनाच हे लोक पद देत नाही तर तृतीय पंथांची गोष्ट कुठे लावली आहे? हा विचार केलाय तुम्ही कधी? पण वंचित बहुजन आघाडी हा असा पक्ष आहे, इथे स्त्री पुरुष समानता अशा पद्धतीने आहे की ज्या स्त्रीमध्ये नेतृत्व करण्याची क्षमता असेल मग ती प्रत्येकाचं नेतृत्व करू शकते. ही समानता देणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आज इथे असणाऱ्या जितकेही व्यक्ती आहेत त्यांनी स्वतःची पूर्णपणे विद्वत्ता संपन्न इथे सगळे आहे. आता इतकंच नाही तर प्रत्येक धर्माला आणि प्रत्येकाच्या आस्थेला धरून चालण्याचं मी तुम्हाला उदाहरण सांगते. लॉकडाऊनचा काळ होता आणि त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये आपले जे जिल्हाध्यक्ष आहेत म्हणजे प्रमोददादा इंगळे, त्यावेळेस मी दादांचं स्टेटस बघत होती. दादांनी स्टेटस टाकलं की एक मोठं आंदोलन नेतोय पंढरपूरला. म्हटलं दादा कुठे चालले? दादा निघाले पंढरपूरला. दुरून दुरून लोक, बाळासाहेबांनी एक आवाहन केलं की हे सगळी कार्यकर्ता मंडळी बाळासाहेबांच्या सोबत जात असतात. प्रत्येक कार्यकर्ता स्वतःचे हाड घासतो फक्त आणि फक्त बाळासाहेबांसाठी. आणि पंढरपूरला निघाले. लॉकडाऊन मध्ये का पंढरपूरला निघाले? पंढरपूरचं देऊळ बंद असल्या कारणाने जी जीविका स्वतःची चालवणारे लोक होते ना, नारळ विकणारे, पूजेची सामग्री विकणारे, तुळशी माळा विकणारे, या सगळ्यांची जीविका ठप्प होऊन गेलेली होती आणि कोणाचीही जीविका चालत नव्हती. आणि अशा परिस्थितीमध्ये मंदिर जरी असले तरी मंदिराच्या बाहेरच्या गोरगरीब जनतेची काळजी घेणारा एकमेव नेता म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. बघा तुम्ही विचारधारा बघा. छत्रपती शिवाजी महाराज असे राजे होते ज्यांनी वारकऱ्यांचा विचार केला आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक वारकरीचा काळजी घेणारे म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे. म्हणून आमच्यासारखे वारकरी आज इथे अभिमानाने प्रस्तुत आहेत, इथे उभे आहेत. आता दुसरी गोष्ट सांगेल. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आताच्या भारताच्या प्रस्थापित सरकारला आवाहन केलेलं होतं की
जागतिक दर्जावरती जे पॅलेस्टाईन मध्ये जे निगृहण असे अपराध होत आहेत, जी मानवतेची हानी होत आहे, त्याच्यासाठी शांततेची सभा बोलवा, शांततेची सभा बोलवा। आवाहन करून सुद्धा भारताच्या प्रस्थापित सरकारला जाग आलीच नाही, त्यांना जाणवलंच नाही की भारतीय सरकारचं कर्तव्य जागतिक पातळीवरती काय आहे। अरे ज्या सरकारला इंटरनॅशनल लेवलवरती काय आपलं स्वतःचा दर्जा आहे हेच माहित नाही, हा तुम्ही विचार करावा। पण मग आवाहन करून देखील ज्या वेळेस काही झालं नाही, त्यावेळेस जिथे ही मानवतेची हानी होते त्याच्यासाठी श्रद्धेय बाळासाहेबांनी स्वतः मुंबई येथे आझाद मैदानवरती शांती सभेचं आयोजन केलं आणि मोठ्या अजानचं आयोजन करण्यात आलं। असे असलेले नेते सर्व धर्म समावेशक, लोक म्हणतील आम्ही सर्व धर्म समान मानणारे नाही, आम्ही बार कट्टर आहोत, त्यांना माहित नाही सर्व धर्म समभाव मानणारे किती कट्टर आहेत। मग तर सर्व धर्म समभाव हा येतो फुले शाहू आंबेडकरी विचारधारेतून। आता आणखी महत्वाची गोष्ट सांगते मी, सामान्य लोक कुणापुढेही झुकतात हे मी आवाहन करून सांगते जनतेला। आले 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 दादा आले दादा आले, पाया पडू द्या पाहू पाया पडू द्या। अरे भाऊ भाऊ आले भाऊ आले, भाऊ पुढे झुकला। मामा मामा आले मामा आले, मामा पुढे झुकला। काका काका आले काका आले, काका पुढे झुकला। अरे भाऊची वैचारिक पातळी काय, भाऊची वैचारिक पातळी तरी काय। भाऊचा पोऱ्या ब्रँडेड गाड्यांमध्ये फिरतो, आपण कुठे, आपला परिवार कुठे, आपला समाज कुठे, आपण करतो काय आहेत, कुणापुढे झुकतोय याचं भान असणं गरजेचं आहे। एक प्रत्येकाला विनंती करू इच्छिते, सगळ्या जातींना सगळ्यांना विनंती करते आहे मी, आपल्या सारखे असंख्य लोक आयुष्यभर जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपुढे प्रत्येक सेकंदासाठी मरेपर्यंत जरी लोटांगण घातलं ना, तरी सुद्धा बाबासाहेबांचे उपकार फिटू शकणार नाही। म्हणून ही मान झुकेल तर फक्त आणि फक्त आंबेडकरी विचारधारेपुढेच झुकेल। बाबासाहेबांची अनुयायी कधी झुकत नाही आणि कधी झुकणारही नाही, ही मान तुटली तरी झुकणार नाही अशी असणारी अनुयायी आपण आहोत। अरे किती पद्धतीने तरी बघा, पुढच्या वर्षी इलेक्शन आहे म्हणून आता रोड बांधायची सुरुवात करता, पुढच्या वर्षी इलेक्शन आहे, पुढच्या वर्षी इलेक्शन आहे म्हणून बेरोजगार कॅम्पेन लावतात बेरोजगारांसाठी। मग यांना विचारलं बेरोजगारांसाठी आता तुम्ही कॅम्पेन लावतायत, बाकीचे 5 वर्ष काय संघर्ष करा, बाकीचे 5 वर्ष संघर्ष करा आणि इलेक्शनच्या पहिले बेरोजगारांचे कॅम्पेन लावा, जाणून बुजून आरक्षणासाठी भांडण करवा। पण आरक्षण ज्या गोष्टीसाठी आपण मागतोय त्या बाकीच्या मुलांसाठी तेवढे पद तुम्ही रिक्त केलेले आहेत का, तेवढे पद तरी आहेत का, नाही। म्हणजे अशा प्रकारच्या आपण लोकांना अशा प्रकारच्या संधी देऊन दिलेल्या आहेत ना की खूप जास्त, आणि हे लोक अति करतात। म्हणून मी नेहमी बोलते, जिथे जिथे अति होईल तिथे तिथे माती करण्यासाठी आंबेडकरी विचारधारा नेहमी उभी राहील। आणखी पुढे सांगते, हा विजय असो। आता सर्वात महत्वाची गोष्ट, सर्वात महत्वाची गोष्ट, इलेक्शनच्या पहिले लोक मॉब डायव्हर्ट करायचं काम करतात। काय करायचं, मॉब डायव्हर्ट। मॉब डायव्हर्ट करणं म्हणजे नेमकं काय, विशिष्ट पद्धतीच्या विशिष्ट जाती जमातीच्या लोकांकडे जायचं आणि त्यांच्या महापुरुषांना मागण्याचं किंवा त्यांच्या महापुरुषांचा सन्मान करण्याचं ढोंग करायचं, याला म्हणतात मॉब डायव्हर्ट करणं। हे अशा पद्धतीने दाखवतात की आम्ही काय मानतो, आमच्या सारखं तर कुणी आहेच नाही मानणार महापुरुषांना, आणि हे करतात अशा प्रकारचं ढोंग फक्त वोटांसाठी। आणि मग आपल्याकडती येतात आणि म्हणतात आम्ही खूप आदर करतो, आम्ही खूप सन्मान करतो, आम्ही हे धर्मस्थळ बांधू, आम्ही ते धर्मस्थळ बांधू,
आणि इथे इथे या महापुरुषाचं नाव देऊ, तिथे तिथे महापुरुषाचं नाव देऊ, आणि त्या महापुरुषांचे अनुयायी त्यांना डोक्यावर घेतात. हे फक्त दाखवायचे काम, कारण आपल्याला माहित नसतं खायचे दात कोणते आणि दाखवायचे दात कोणते. एक सांगू इच्छिते, बाबासाहेबांचे अनुयायी एवढे प्रेमळ आहेत, एवढे प्रेमळ आहेत की आयुष्यामध्ये एक वेळेस जरी ज्या व्यक्तीने जयभीम बोलले ना तरी त्याला डोक्यावरती घेऊन नाचतील, एवढे प्रेमळ बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. पण पण बाबासाहेबांचे अनुयायी जरी प्रेमळ असले तरी ते आंबेडकरी विचारधारेचे आहे. वी ऑब्झर्व व्हॉट डज देअर वर्ड्स मॅच टू देअर ऍक्शन ऑर नॉट, त्यांचे शब्द त्यांच्या कृतीला संलग्न आहे की नाही, जे बोलतायत ते करतायत का ते, का फक्त वरवरचा दिखावा करतायत. म्हणून आंबेडकरी विचारधारा कशी असावी बघावं, कोण नकली आहे, कोण ढोंगी आहे, कोण खोटारडा आहे, कारण आपण धर्म बोडे नाही, आपण अंधश्रद्धावान नाही, आपण इथे फक्त आणि फक्त स्वतःच्या डोक्याने विचार करणारे लोक आहोत, आणि ही शक्ती बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून होऊन जाऊ द्यायचं आणि काय म्हणायचं, अरे किती खाणार, किती पिणार आणि किती उडवणार, किती खाणार, किती पिणार आणि किती उडवणार. फुले शाहू आंबेडकरी विचारधारा नेहमी आणि नेहमी तुम्हाला धुळीलाच मिळवणार. म्हणून याच तत्वांवरती चालायचं आहे, पुन्हा एक वेळेस याच तत्वांवरती चालणारे व आपल्या सर्वांसाठी स्वतःचा देह जिजवणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर याच विचारधारेची वंचित बहुजन आघाडी आहे. जगायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीसाठी जगायचंय, कारण ती सर्वांना घेऊन चालणारी आहे. पुन्हा एक वेळेस जोरदार जयघोष करायचा आहे. जय भीम, जय भीम, जय भारत. आताच माईसाहेब पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, बराच वेळ झालेला आहे. आता पुढील वक्ते प्राचार्य लभाणे सर येत आहेत, वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष लभाणे सर. मी यांना विनंती करेल की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आजच्या सत्ता संपादन सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राच्या वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, सदस्य शमीबाबी पाटील, पाटीलताई, या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद इंगळे सर, युवकाध्यक्ष जितेंद्र केदार, पक्षाचे महानगर प्रमुख ललित भोगले आणि मंचावर उपस्थित सर्व तालुक्याचे अध्यक्ष, सेक्रेटरी, बाहेरगावावरून नंदुरबारवरून आलेले, धुळ्यावरून आलेले सगळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला आज फार आनंद आहे की प्रमोद इंगळे सरांनी एक चांगल्या प्रकारचा एक सत्ता संपादन मेळावा या ठिकाणी आयोजित केला. बाळासाहेबांनी आम्हाला तारीख दिली आणि एक चांगल्या प्रकारचा उत्साह या ठिकाणी आमच्या या जळगाव शहरात, जळगाव जिल्ह्यात निर्माण झाला. आता सत्ता संपादन हे जे आहे ते आता आपण प्रत्यक्षात आपल्याला आणायचं आहे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि सत्ता संपादन करण्यासाठी आजपासून संकल्प केला पाहिजे. आज या ठिकाणी जाताना आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की उद्याची सत्ता ही आपल्याला मिळवायची आहे. या ठिकाणची लोकसभा असेल, या ठिकाणची विधानसभा असेल, नगरपालिकेच्या इलेक्शन्स असतील, या सगळ्या इलेक्शन्समध्ये युती झाली तरी ठीक, नाही झाली तरी ठीक, आणि आपला पक्ष, आपले नेते जे काही आपल्याला सांगतील त्याप्रमाणे आपण कार्य करून संकल्प करू की यापुढचे उमेदवार बाळासाहेब जे देतील तो आपला उमेदवार असेल आणि आपण त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मी जास्त वेळ घेत नाही कारण बाकीचे सगळे वक्ते या ठिकाणी बोलायचे आहेत, मी रजा घेतो. धन्यवाद बंधूंनो. आताच प्राचार्य लभाणे सरांनी अतिशय सुटसुटीत भाषेत आपलं म्हणणं, आपलं मनोगत या ठिकाणी मांडलेलं आहे. पुढील वक्ते येत आहेत चेतनजी गांगुर्डे साहेब, हे युवक फ्रंटचे
जळगाव जिल्ह्याचे निरीक्षक आहेत, मी त्यांना विनंती करेल त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात सांगा. परिवर्तन चळवळीतील सर्व महापुरुषांना सर्वप्रथम क्रांतिकारी अभिवादन. मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर, जळगावच्या शमीबाताई पाटील राठोड सर आणि मंचावरील सर्व मान्यवर, जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष इंगळे साहेब, जितूभाऊ केदार आणि बाळा पवार, आपणा सर्वांसह उपस्थित सर्वांना क्रांतिकारी जय भीम. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सत्ता संपादन मेळाव्यासाठी उपस्थित आजच्या या जनसमूहाला फक्त आव्हान करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, 2024 ची निवडणूक जवळ येते आणि ही निवडणूक जवळ येत असताना प्रत्येक राजकीय पक्ष त्यांची भूमिका मांडतोय, प्रत्येक राजकीय पक्ष त्यांच्या भूमिका लोकांपर्यंत पोहोचवतोय, परंतु वंचित बहुजन आघाडीनं आज महाराष्ट्रामध्ये एकमेव असा पक्ष आहे, लातूरची सभा असेल, बीडची सभा असेल, मुंबईचे संविधान सन्मान सभा असेल, या सगळ्या रेकॉर्ड ब्रेक सभेनं महाराष्ट्रातलं आपलं अस्तित्व वंचित बहुजन आघाडीनं सिद्ध केलंय. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि हे अस्तित्व जर वंचित बहुजन आघाडीचं महाराष्ट्रामध्ये असेल तर हे अस्तित्व इथल्या सत्ताधाऱ्यांनीही मान्य केलं पाहिजे आणि इथल्या विरोधकांनीही मान्य केलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीनं आज जळगावमध्ये ह्या सभेच्या माध्यमातून दाखवून दिलंय की महाराष्ट्रामध्ये असा एकही जिल्हा नाही की जिथं वंचित बहुजन आघाडीची ताकद नाही. आणि म्हणून आज आपण एक प्रण लक्षात घेतला पाहिजे की मित्रांनो, इंडियाचं अलायन्स झालंय, सगळे विरुद्ध पक्ष एकत्र आलेत, ज्यांना लाख लाख भर मत आहेत असे पक्ष इंडिया अलायन्स मध्ये आहेत. अरे, वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यांमध्ये 2019 ची लोकसभा निवडणूक झाली. या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं 250,000 मतदान घेतलं होतं. आणि आज त्यावेळेस आमच्याकडे संघटन बांधणी नव्हती, त्यावेळेस आमच्या शाखा गावागावामध्ये नव्हत्या, परंतु आज महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या शाखा आहेत, प्रत्येक जिल्ह्याची जिल्हा कार्यकारिणी आहे, युवक आघाडीची बांधणी झाली आहे, विद्यार्थी आघाडीची बांधणी झाली आहे. आणि या सगळ्या बांधणीच्या जोरावर, अरे जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा 250,000 होती, आता एवढं सगळं बांधून झालंय तर सत्तेच्या चाव्या आम्ही फिरू शकतो एवढी ताकद आता वंचित बहुजन आघाडीनं निर्माण केलेली आहे. आणि साहेब, हे लोक सांगत असतात की आमचा मित्र पक्ष म्हणजे काँग्रेस हा एक राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, मोठा पक्ष आहे. अरे बाबांनो, कितीही मोठा पक्ष असला, कितीही राष्ट्रीय पक्ष असला, तरी आंबेडकर सुद्धा एक ब्रँड आहे जो ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये चालतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आमच्या सारख्या वंचितांची मतं तुम्हाला जर चालत असतील तर वंचितांसाठी लढणारे बाळासाहेब सुद्धा तुम्हाला चालायलाच पाहिजे. ही गोष्ट इथल्या लोकांनी लक्षात घेतली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की बाबांनो, वंचित बहुजन आघाडीचे ज्या काही इथं तुम्ही स्टेजवरती बघा, इथं स्टेजवरती बघितल्यानंतर साहेब या जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून एक गोष्ट निदर्शनास आली आहे की शमीबाताई पाटील या तृतीय पंथीय समूहाचं नेतृत्व करतात, दिशा माई शेख यांच्या माध्यमातून त्यांची ओळख आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर झाली. शमीबाताई पाटील तृतीय पंथीय आहेत, इथला जळगावचा पहिला सरपंच अंजलीताई पाटील या सुद्धा तृतीय पंथीय आहेत. जमलेल्या जळगावकरांना माझं आव्हान आहे, जर तुम्ही सरपंच देऊ शकता वंचित बहुजन आघाडीचं तर येणाऱ्या काळात आमदार सुद्धा देऊ शकता, ही शपथ तुम्हाला खायची आहे. आणि आम्ही इतिहास घडवणारे आहोत, इतिहास घडवायची संधी तुम्हाला आहे. सगळ्या कळसूत्री बावल्यांचे दोरे आता आंबेडकरांनी कापून टाकले आहेत. अरे, आम्हाला घेता की नाही घेता, तुम्ही कोणाच्या तालावर नाचता हे आम्हाला माहिती आहे, पण बेटांनो, हजारो वर्षाची मनस्मृती ही आंबेडकरांनी संपवली होती. आणि आज तुम्ही ज्यांच्या तालावर नाचताय ना, त्यांच्या दोऱ्या कापायला सुद्धा आंबेडकर भक्कमपणे इथं आमच्या पाठीशी उभे आहेत. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांचे तुम्ही जर आत्ताचे काही स्टेटमेंट बघितले इतर नेत्यांचे, मनोज जरांगे म्हणतात
की बाळासाहेब आमच्या सोबत आम्हाला पाहिजे. विद्यार्थ्यांचे नेते कांगणे सर म्हणतात की बाळासाहेब आमचा सुरक्षा कवच आहे. छगन भुजबळ साहेब म्हणतात की मंडळाचा आयोग जो आहे, मंडळ आयोगाची लढाई ही बाळासाहेबांनी लढली आम्हाला मान्य आहे, आमच्या सोबत बाळासाहेबांनी उभं राहावं. असा एकही नेता नाही, असा एकही समूह नाही की ज्याला बाळासाहेब पाहिजे नाही. बेट्यांनो ध्यानात घ्या, सगळ्यांना जर बाळासाहेब पाहिजे असतील तर तुम्ही आता लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्राची सगळी जनता ही बाळासाहेबांच्या बाजूने आहे. आणि शेवटची एक गोष्ट सांगतो, मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून किंवा मनोज जरंगे पाटलांच्या माध्यमातून साहेब गावागावात बॅनर लागले होते की जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत एकाही नेत्याला गावामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. कोणाला प्रवेश दिला नाही, भले भले उसकून नेले, भले भल्यांना उसकून दिलं, पण आमचे बाळासाहेब अरे जिथं जातील तिथं मराठा समाजाकडून सत्कार, जिथं जातील तिथं स्वागत. का? तर मराठा समाजाला सुद्धा आता कळून चुकलंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे 12 बलुते दार आणि 18 पगड जातींना एकत्र करून स्वराज्याची निर्मिती केली, त्या स्वराज्याचं सुराज्य जर करायचं असेल तर त्याच 12 बलुते दार आणि 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन बाळासाहेब आंबेडकर ते काम करताय ही गोष्ट आता लोकांच्या लक्षात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट बांधवांनो, येणारा काळ हा वंचित बहुजन आघाडीचा आहे. एक उदाहरण सांगतो आणि थांबतो. रात्रभर जर दिवा जळला आणि डोळे उघडायच्या टायमाला दिवा जर विजला तर आपण असं म्हणतो की रात्रभर दिवा बंद होता. तो रात्रभर जरी जळत असला पण डोळे उघडायच्या टायमाला जर दिवा विजला असेल तर आपण असं म्हणतो की दिवा रात्रभर विजलेला होता. मित्रांनो, तुम्ही 4 वर्ष कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली असेल, तुम्ही सर्वांनी वंचित बहुजन आघाडीचा प्रचार केला असेल, पण ऐन निवडणुकीच्या टायमाला तुम्ही जर शांत बसले तर आमच्या सारख्याला वाटेल की तुम्ही 4 वर्ष शांत बसलेले होते. म्हणून तुम्ही जर रात्रभर जागलेले असाल, 4 वर्ष मेहनत केली असेल तर 2024 ची लढाई सुद्धा डोळ्यात तेल घालून आपल्याला लढायची आहे ही शपथ आजच्या ठिकाणी आपण घेऊया. एवढाच बोलतो, इथंच थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, धन्यवाद. बंधूंनो, आता चेतन गांगुडे साहेबांनी अतिशय सुरेख मार्गदर्शन केलं आहे. आता पुढील मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या शमीबाबाताई पाटील यांना मी विनंती करेल की त्यांनी देखील असंच मार्गदर्शन करावं. शमीबाताई पाटील. सर्वप्रथम 2500 वर्षापूर्वी ज्यानं सम्यक समांत क्रांतीचा नारा देत इथल्या वैदिक आणि मनुवादी व्यवस्थेला हाणून पाडलं तो तुम्हाला आणि तमाम मानवतेचा मित्र परमकारुणिक तथागत गौतम बुद्ध. त्याच तथागत गौतम बुद्धाच्या मार्गावर चालत ज्यानं रयतेचं स्वराज्य आणि साम्राज्य उभं केलं तो लोकराजा छत्रपती शिवाजी महाराज. त्याच छत्रपती शिवरायांची इथल्या ब्राह्मण्यशाहीने दडवून ठेवलेली समाधी ज्यानं शोधून काढली तो इथल्या सामाजिक क्रांतीचा प्रणेता म्हणजे क्रांतीबा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि ज्यानं आपल्या पाठीतल्या मनक्याच्या पाणी होईस तोवर आणि आपल्या रक्तातलं विष पचवून 395 कलमी मानव मुक्तीचा जाहीरनामा लिहिला तो तुम्हा आमा आणि तमाम भारतीयांचा बाप म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी अथक असे परिश्रम केले आणि संघर्ष केले. आजच्या या सत्ता संपादन सभेच्या विचार मंचावर उपस्थित आपणा सर्वांचे व इथल्या वंचितांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आमच्या नेत्या आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रमोद भाऊ इंगळे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय जितूभाई केदार, बाळाभाऊ पवार आणि त्यासोबतच उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यकारिणीचे तमाम सदस्य, महानगराचे आमचे अध्यक्ष आदरणीय ललितभाऊ गोगले आणि सर्व समाम साथींना सर्वांना माझा क्रांतिकारी आणि सन्मानानं जय भीम. साथींनो, आपण सगळेच्या सगळे आज सत्ता संपादन मेळाव्याच्या निमित्ताने इथं एकत्र आलेलो आहोत.
गेल्या 15 दिवसापासून आदरणीय बाळासाहेब जळगाव महानगरीत येणार म्हणून एक उत्साहाचं वातावरण आपल्या सगळ्यांमध्ये होतं आणि तो उत्साह तुमच्या सगळ्यांच्या उपस्थित राहण्यापासून आणि सकाळपासून दिसून येतोय. पण आता नेमकी सत्ता संपादन करायची म्हणजे काय करायचं, तर आपल्याला काही रिंगण आखून गोट्या गोट्या खेळायच्या नाहीयेत की माझा टेंभा मारला आणि तुझ्या चार गोट्या बाहेर पडल्या म्हणजे मी जिंकलो असं करता येत नाही. सत्ता संपादन करायची तर त्यासाठी आपल्याला आपली काहीतरी सूत्र हाताशी बांधावी लागतील आणि ती सूत्र काय असतील, तर ती असतील एकीची. कारण आपल्यात जी बेकी आहे, कारण आपण जळगाव महानगरात उभे आहोत, ही बेकी जी आहे ही बेकी कोण माजवते आणि कशासाठी माजवते. जळगाव जिल्ह्यात आहोत, जळगाव महानगरात आहोत, जळगाव जिल्ह्याच्या तीन टोकाला असलेले तीन भाऊ आणि त्यांच्या सोबत नव्याने आलेल्या दोन तीन ताया यांनी मिळून जो काही इथे धिंगाणा घातलाय गेल्या 15 वर्षात, कुणी गिरणेच्या काठाचा आहे, कुणी पूर्णा तापीच्या संगमावरचा आहे आणि एक तिकडं कुठेतरी गुजरातच्या बॉर्डरला राहतो, पण आमच्या या तिघही भाऊंनी जळगाव जिल्ह्याच्या विकासाचं खत पाणी कुठे अडवून ठेवलंय, तर स्वतःच्या घरापुरतं आणि स्वतःच्या कमिशन पुरतं. मराठवाड्याच्या बॉर्डरला असलेलं एक शहर विकसित होतंय, इकडे तापी पूर्णेच्या काठाला असलेलं एक शहर विकसित होतंय आणि मग बाकीचा मलिदा जातो कुठे. जळगाव जिल्ह्याचा एकूण आपण मानांक पाहिला तर वैभवशाली आणि समृद्ध असलेला, एका बाजूला सातपुड्याची पर्वतरांगी, तापी पूर्णा गिरणा अशा पद्धतीने वाघूर, अशा पद्धतीने समृद्ध असलेलं पाणी आणि हे पाणी जातं कुठे आणि मग या पाण्यावर विकास नेमका कुणाचा होत आहे, नेमकं माती खातं कोण आहे, या सगळ्याचा हिशोब जर विचारायचा असेल तर आम्हाला हाती सत्ता घ्यावी लागेल आणि सत्ता घेण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, तर आम्हाला त्यासाठी रणनीती आखावी लागेल. ही रणनीती काय असेल? इथून घरी जाणार, संध्याकाळी आपल्या सगळ्यांकडे स्टार गोल्ड नावाचं चॅनल आहे, नाहीतर मग गोल्ड माइन नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यावर डब केलेले मद्रासी हिंदी सिनेमे असतात. आपण सगळे इथून सभेतून घरी गेले की एखादा मद्रासी डब केलेला सिनेमा पाहणार. आज कोणवार आहे? सोमवार आहे, त्याच्यामुळे काही हाडकं शिजलेले नसतील, है की नाही? हा, है की नाहीतर मग ती खाणार. हा, जर शिजलेलं असेल तर ते खाणार पलंगाच्या कोपऱ्याला रेलून आणि मग खाऊन मद्रासी पिक्चर पाहून आपण झोपी जाणार. सकाळ झाली की आपलं सगळं जैसे थे, पण आपल्याला हे जैसे थे होऊ द्यायचं नाहीये. हे जैसे थे याच परिस्थितीमुळे आज आमच्या जिल्ह्याची परिस्थिती काय आहे, कुणी केली, का केली, यांना पतसंस्था हव्यात, यांना विकास सोसायट्या हव्यात, यांना जिल्हा बँक हवी, यांना जिल्हा दूध सोसायटी हवी, ते ताब्यात घेण्यासाठी लुटूपुटूची लढाई करायची आणि फक्त मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर अशा पद्धतीनं वागायचं आणि अख्ख्या जिल्ह्यातल्या जनतेची दिशाभूल करायची. यांची घरं मात्र एसीची आणि आमच्या दारची माती मात्र काही जाईना आणि तिथं काँक्रीटचा रोड अजून काही होईना, या सगळ्या भाऊंना हिशोब विचारायचा, तर हातात सत्ता घ्यावी लागेल, नाहीतर मग 17 मजली पासूनचा रेकॉर्ड आहे या जिल्ह्याचा. हा, की 17 मजली तर बांधली रे बांधली, पण पुढच्या 2 वर्षानंतर दाळ रोटीसाठी रवानगी झाली. आता या सगळ्या हिशोबाला जर आपल्याला विचारायचं असेल, आमची MIDC कुणी पळवली, आमच्या केळीचं पाणी कुणी पळवलं, आमचं शेगाव बॅरेज अजून का रखडलं, आमचं वाघूर डॅम अजून का रखडला, आमचा 40 गावचा डॅम अजून का रखडला आणि पाणी जातं कुठे, ह्या सगळ्या गोष्टीचा हिशोब विचारायचा असेल तर आम्हाला सत्तेची सूत्र हातात घ्यावी लागतील आणि ती सत्तेची सूत्र हातात घेऊन आपल्याला काम करावं लागेल. काय काम करावं लागेल? इथून घरी जाताना ज्यावेळी मगाशी माईसाहेब बोलत असताना बोलल्या की आम्ही आंबेडकरी आहोत, आम्ही भीमसैनिक आहोत, आम्ही जर प्रण बांधला, आम्ही जर स्वतःशी खुणगाट बांधली, तर आम्ही दिलेला शब्द मोडत नाही तर आज आपण या विचार मंचासमोर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या समोर स्वतःला शब्द देऊ. आम्ही स्वतःप्रत स्वतःला शब्द देतोय. भारतीय संविधानाच्या जाहीरनाम्यामध्ये ज्यावेळी पहिल्या चोळी लिहिलेला आहे की आम्ही हे संविधान स्वतः प्रत अर्पित करीत आहोत, तर आज आम्ही स्वतः प्रत स्वतःला एक शपथ देऊ की मला माझं भवितव्य आणि माझ्या पुढच्या पिढीचं भविष्य सुरक्षित ठेवायचं असेल आणि ज्या काही इथल्या जाच आणि मुलकीमध्ये इथल्या आमचा जिल्हा पिचलेला आहे, आमचं महानगर पिचलेलं आहे, याला सोडवायचं असेल तर भाऊ दादा आणि तायांच्या विळख्यातून सोडवायचं असेल तर मला त्यासाठी वेळ द्यावा लागेल, मला त्यासाठी
यासाठी काम करावं लागेल म्हणून मी सभेत उपस्थित असलेल्या तमाम युवा मित्रांना, तमाम ज्येष्ठ नागरिकांना, तमाम माया बहिणींना, तमाम युवतींना आवाहन करेल की आपण एक शब्द स्वतःला देऊया की मी इथून गेल्यानंतर माझ्या महिन्यातून, माझ्या आठवड्यातून मी 5 जणांना वंचित बहुजन आघाडीचा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा गेल्या 40 वर्षाचा, इथल्या सोशल इंजिनिअरिंगचा, इथल्या तळागाळातल्या माणसाला त्याचा हक्क आणि अधिकार मिळवण्याचा जो काही कटिबद्ध प्रवास आहे आणि संघर्ष आहे तो मी त्याला पटवून सांगेन आणि वंचित बहुजन आघाडीसाठी वोट बँक तयार करेल. मित्रांनो लक्षात घ्या, आपण राजकीय पक्षाच्या मंचावर आहोत, आम्हाला सत्तेचं रूपांतर, आमच्या मताचं रूपांतर सत्तेत करावं लागेल, पण त्यासाठी आम्हाला आधी मत घडवून आणावं लागेल आणि ते मत आम्हाला कसं घडवून आणायचं याची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल. कारण सत्ता काही हवेत हात फिरवून मिळत नाही, तो काही अलीबाबाचा दिवा नाही की घासला आणि जीन आला की तुम्हाला सत्ता मिळाली, असं होणार नाही. त्यासाठी मैदानावरची मशागत आम्हाला करावी लागेल आणि मैदानावरची मशागत करण्याची तयारी आम्हाला करावी लागेल. नाही तर आपण बघतोय की काय चाललंय आमच्या अवतीभोवती. येत्या 2 दिवसांनी जळगावमध्ये अजून एक महासभा आहे, बॅनर वाचली असतील. एकीकडं इथं संघवाद्यांचं, मनुवाद्याचं, आरएसएसचं वाढत असलेलं षडयंत्रकारी राजकारण, त्या राजकारणाच्या आडी सांस्कृतिकतेचं आणि धार्मिकतेचं लेबल लावून आमच्या बहुजनांची डोकी फिरण्याचं काम केलं जात आहे आणि बहुजनांची डोकी फिरवून फक्त गुलाम करण्यासाठीचं जे काही षडयंत्र तयार केलं जात आहे ते आमच्या पुढच्या पिढ्यांच्या गळ्यात परत एकदा मडका आणि कमरेला बोराटी आणणार आहे. ते काही जुन्या पद्धतीने येणार नाही, पण आपल्या नियुक्त्या या कंत्राटी कामगारांच्या होतील, व्हॅक्युम क्लिनर ढकलणाऱ्यांच्या होतील, नाहीतर म्हणून फक्त लेबर म्हणून होतील. याचाच अर्थ नव्याने इथे मनुवादी व्यवस्था रुजवण्याचं काम केलं जाईल आणि ही मनुवादी व्यवस्था आम्हाला जर हानन पाडायची असेल तर आमच्यासाठी कल भी आंबेडकर, आज भी आंबेडकर और कल भी आंबेडकर याशिवाय पर्याय नाही हे आम्हाला लक्षात घ्यावं लागेल आणि आम्हाला आमच्या भूमिकेसहित ठाम उभं राहावं लागेल. सत्ता संपादन मेळाव्याच्या निमित्ताने आपण सगळेच्या सगळे हा संकल्प स्वतः प्रत घेऊ की हो, येत्या काळात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम करू. आमचा अजेंडा आहे की भारतीय जनता पार्टीच्या संघवादी मनुवादी विचारसरणीच्या विरोधात उभं राहून आम्ही खऱ्या अर्थानं लोकशाहीवादी आणि संविधानवादी भूमिका असलेल्या वंचित बहुजन आघाडीला आणि आदरणीय बाळासाहेबांना आम्ही आमचं मत देऊ आणि आंबेडकरी राजकीय भूमिकेला अतिशय भक्कमपणे या राज्याच्याच नव्हे, या गल्लीच्याच नव्हे, तर दिल्लीच्या खुर्चीवर बसवू. हा संकल्प आपल्याला करावा लागेल. हा संकल्प ज्यावेळी आपण करू त्यावेळी खऱ्या अर्थानं, मी नेहमी बोलत असताना म्हणते, सुरुवातीलाच आपण सगळ्यांनी अगदी प्राऊडली जय भीम म्हटलं, पण भावांनो आणि बहिणींनो, जय भीम म्हटलं की जबाबदारी येते बरं. जय भीम म्हणणं तोंडाचा खेळ नाही. जय भीम म्हटलं की नैतिक जबाबदारी आली. काय नैतिक जबाबदारी आली? तर समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्य, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, समाजवादी गणराज्य, व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता आणि अखंडता टिकवून ठेवण्यासाठीचं कटिबद्ध होण्याचं वचन आपसुकपणे आपल्याकडे आलं. जर ते वचन तुमच्याकडे जय भीम म्हणताना आलेलं आहे तर त्याचं पालनही करावं लागेल आणि त्याचं पालन करण्यासाठी काय करावं लागेल तर आता आम्हाला वेळ द्यावा लागेल. म्हणून आपण संकल्प करूया की माझ्या 24 तासातला 1 तास तो वेगवेगळ्या माध्यमातून असू शकतो, तनाने, मनाने, धनाने, आणि हल्ली एक नवीन माध्यम आलेलं आहे पलंगावर लेटल्या लेटल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना, पण मी माझ्या पक्षाची भूमिका, माझ्या पक्षाचा विचार आणि माझ्या पक्षाची मांडणी ही इतरांपर्यंत पोहोचवेन. निदान मी माझ्या व्हॉट्सअपवरील 10 ग्रुपला तरी आदरणीय बाळासाहेबांनी रोजच्या सभेमध्ये दिलेल्या महत्वाच्या स्टेटमेंटचे कोटेशन वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल व्हॉट्सअप ग्रुपला येतात तर ते मी शेअर करेन. माझ्याकडे फेसबुकचा अकाउंट आहे, मी त्याच्यावर टाकेल. मी ट्विटरवर आहे, मी ट्विटरवर टाकेल. अशा पद्धतीने का होईना, पण मी माझा विचार पेरेल, माझा विचार मांडेल, माझा विचार सांगेल. हळूहळू
पाजरून पाजरून जर सारखा पाण्याचा थेंब जर एखाद्या दगडावर पडत राहिला तर तिथं रांजण तळ तयार होतं. त्याच पद्धतीनं आम्हाला हे काम करावं लागेल. हळूहळू हळूहळू का होईना आमचा विचार आम्हाला मोठा करावा लागेल आणि हा विचार मोठा करून आम्हाला आमच्या हातात सत्तेची सूत्र घ्यावी लागतील. जळगाव जिल्ह्याची परिस्थिती बदलायची असेल, येत्या काळात जळगाव महापालिका येत आहेत, येत्याच 3 महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका देखील येत आहेत आणि मग त्याच नंतर पुढच्या टप्प्यामध्ये परत विधानसभा येत आहेत. पण टप्प्याटप्प्याने जाऊ पण समोरच्याला टप्पा आउट करू अशा पद्धतीची तयारी आपल्याला करायची आहे. तर टप्पा आउट करायचं आणि आपल्या हाती सत्तेची सूत्र घ्यायची. सत्तेची सूत्र घेण्यासाठी एकजुटीने एक बळाने आपण सगळ्यांनी सोबत राहूया. आणि आदरणीय बाळासाहेबांनी गेल्या 40 वर्षामध्ये बाबासाहेबांनी उभा केलेला हा जो काही सामाजिक राजकीय क्रांतीचा संघर्ष आहे तो आपल्यापर्यंत आणून पोहोचवलेला आहे. त्याला अविरतपणे आणि अखंडपणे पुढे नेऊया ह्या संकल्प आज आपण या सत्ता संपादन मेळाव्याच्या निमित्ताने करू. आणि यापुढे आपण वंचित बहुजन आघाडीसाठी आपल्याला काय काय करता येईल यासाठी सातत्याने बोलत राहू, सातत्याने भेटत राहू आणि येणाऱ्या काळात वंचित सारे एक होऊ आणि सत्ता आपल्या हाती घेऊ हा जो आपला ब्रीदनारा आहे या ब्रीदनाऱ्याला खऱ्या अर्थाने कृतीत उतरू. एवढं बोलून थांबते. पुन्हा एकदा सर्वांना सन्मानाने क्रांतिकारी जय भीम. सीमाताईंनी अतिशय सुरेख असं मनोगत केलं. आता याच्या पुढच्या आमच्या वक्त्या येत आहेत. महाराष्ट्राच्या अध्यक्षा रणरागिणी आमच्या रेखाताई ठाकूर यांना मी विनंती करेल की रेखाताई ठाकूर आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा. जळगाव शहरामध्ये आज होत असलेल्या ह्या भव्य सत्ता संपादन जाहीर सभेसाठी मंचावर उपस्थित आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, युवक राज्य कार्यकारिणीच्या शमीभाताई पाटील, चेतन गांगुर्डे, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद इंगळे, महिला आघाडीच्या अध्यक्ष साळुंखेताई आणि वंदना सोनावणे, माई कीर्तनकार माई साहेब पाटील, शहरचे अध्यक्ष ललित घोगले, युवा आघाडीचे जितेंद्र केदार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, पंधरा-वीस दिवसांपूर्वी आपण मुंबईमध्ये शिवाजी पार्कच्या ग्राउंडवरती संविधान सन्मान सभा घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो वर्षाची मनुस्मृतीची जी गुलामीची व्यवस्था होती ही गुलामीची व्यवस्था संपवून आपल्याला लोकशाही, स्वातंत्र्य आणि समतेचं जे संविधान दिलं त्या संविधानाच्या सन्मानार्थ आपण शिवाजी पार्कमध्ये सभा घेतली. आणि याच प्रकारे आपण बघत आहोत की गेल्या 2-3 महिन्यापासून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वंचित बहुजनांबरोबर संवाद करण्यासाठी, वंचित बहुजनांच्या सत्ता संपादनाचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाबाबत आणि आपल्यापुढे जी आव्हानं आहेत, विशेषतः आपलं संविधान वाचवण्याचं जे आव्हान आहे याच्याबद्दलची
चर्चा संवाद प्रबोधन करण्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेला भेटण्यासाठी आपण अनेक सभा घेत आहोत, ज्या सभा त्या त्या ठिकाणी खूप प्रचंड समुदायाच्या होत आहेत. लातूर आहे, बीड आहे, त्याच्यानंतर सोलापूरमधलं अक्कलकोट आहे, साताऱ्यामधलं पुसे सावळीच्या जवळ जी दंगल झाली त्यामुळे सातारा आहे, अकोल्यामधला धम्म मेळावा आहे, शिवाजी पार्क आहे, आज आपण या ठिकाणी जळगावमध्ये देखील भेटलो आहोत. संविधानावरचा हा जो काही हल्ला आहे, हा हल्ला अगदी बाबासाहेबांच्या हयातीपासून सुरू आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा कायदेमंत्री पद घेतल्यानंतर लगेचच दिला. 51 साली कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला कारण संविधानामधून जे घडवू मागत होतो त्या संविधानामधून जे जो कायदा जी व्यवस्था आपण आणायला मागत होतो त्याला विरोध करणारी त्याला रोखणारी व्यवस्था ही बाबासाहेबांच्या हयातीपासूनही कार्यरत आहे. बाबासाहेबांनी जो राजीनामा दिला तो हिंदू कोड बिलाच्या विषयावरती दिला, त्याचप्रमाणे मागासवर्गीय आयोगाच्या विषयावरती दिला. आणि मी त्या विषयाकडे यासाठी आलेली आहे की आज महाराष्ट्रामध्ये विशेषतः ओबीसींचं जे आरक्षण आहे, मागासवर्गीयांच्या आरक्षणाचा जो विषय आहे हा विषय खूप जास्त पेटलेला आहे आणि जाती धर्मामध्ये भांडणं लावण्याचं पद्धतशीर कारस्थान या ठिकाणी सुरू आहे. मागासवर्गीय आयोग नेमला जात नाही म्हणून बाबासाहेबांनी राजीनामा दिला, त्याच्यानंतर जवळजवळ 40 वर्ष ज्या कारणासाठी बाबासाहेबांनी राजीनामा दिला तो मागासवर्गीय आयोग आला नाही. 1990 साली व्हीपी सिंगांनी मागासवर्गीय आयोग मंडल आयोगाच्या अंशतः अंमलबजावणीची घोषणा केल्यानंतर काही प्रमाणामध्ये मागासवर्गीयांना ओबीसींना आरक्षण मिळू लागलं, परंतु त्याच्यावरती देखील खटला उभा राहिला, सुप्रीम कोर्टामध्ये खटला चालला आणि त्याच्यानंतर 93 साली खऱ्या अर्थाने म्हणजे बाबासाहेबांनी राजीनामा दिल्यानंतर जवळजवळ 42 वर्षानंतर ओबीसींना खऱ्या अर्थाने आरक्षणाची तरतूद देशामध्ये सुरू झाली. परंतु आपण आता बघत आहोत की मागासवर्गीयांना जे राजकीय आरक्षण या मंडलमुळे मिळालं ते राजकीय आरक्षण देखील धोक्यात आलेलं आहे. याचं कारण जी सरकार सत्तेवर येतात त्या सरकारांनी जे काम करायला पाहिजे हे आरक्षण अबाधित राखण्यासाठी जे काम केलं पाहिजे ते काम ही सरकार करत नाहीत आणि म्हणून मागासवर्गीयांचं राजकीय आरक्षण आज धोक्यात आहे, संपुष्टात आल्यासारखं आहे. याचं कारण सत्तेवर बसलेल्या पक्षांनी सुप्रीम कोर्टाने मागितलेला डेटा दिला नाही. मागासवर्गीयांचं हे आरक्षण आपल्याला जर का वाचवायचं असेल तर आपली लढाई ही हे आरक्षण वाचवण्याची सुद्धा आहे. जशी आपल्याला सत्तेमध्ये जायचं आहे तसं आपल्याला रस्त्यावरची लढाई देखील आहे. आपण आज बघत आहोत की मराठा आरक्षणाचा एक विषय महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे आणि त्याच्या आडून
ओबीसींच्या आरक्षणावरती संकट आलेलं आहे अशा प्रकारची भावना आज महाराष्ट्रामध्ये आहे। जरांगे पाटलांचं ज्यावेळेस उपोषण चालू होतं तेव्हा दोन वेळा बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपली भूमिका मांडण्यासाठी मला महाराष्ट्र सरकारने जी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती या बैठकीसाठी पाठवलेलं होतं। आपण नेहमीच सांगितलेलं आहे की मराठ्यांना गरीब मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसींच्या ताटातलं आरक्षण काढून घेतलं जाणार नाही, परंतु प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस त्या मीटिंगमध्ये चर्चा चालू होती त्यावेळेस मागासवर्गीय मराठे जर का मागासवर्गीय आहेत तर त्यांना मागासवर्गीय सिद्ध करण्यासाठी जे आकडेवारी लागेल जो डाटा लागेल हा डाटा गोळा करण्यासाठी मागासवर्गीय आयोगाला सांगण्यात आलेलं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी सरकारचे मंत्री करत होते सरकारचे अधिकारी करत होते। आणि त्यावेळेस हा प्रश्न मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांच्यासमोर केला की तुमच्याकडे जर का मागासवर्गीयांच्या ताटातलं आरक्षण द्यायचं नाही आहे तर तुमच्याकडे कोणता वेगळा फॉर्म्युला आहे हा तुम्ही खरं तर ह्या मीटिंगमध्ये मांडला पाहिजे, परंतु ते न करता तुम्ही मागासवर्गीय आयोगाच्या मार्फत डाटा कसा गोळा करणार हे आम्हाला जे सांगत आहात हे एक प्रकारे या ठिकाणी आमची तुम्ही दिशाभूल करत आहात। आणि आज आपण बघतो आहोत की मागासवर्गीय आयोगाच्या तीन सदस्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि याचं कारण सांगताना त्यांनी आज जे हे सरकार आहे या सरकारमधले काही मंत्री दबाव आणत आहेत अशा प्रकारचा आरोप केलेला आहे आणि त्यांना हे जे कोणत्या कारणासाठी मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यांनी राजीनामा दिला हे हा विषय फार महत्त्वाचा आहे। संपूर्ण राज्यामध्ये एक प्रकारची सोशो इकॉनॉमिक पाहणी झाली पाहिजे जातीनिहाय पाहणी झाली पाहिजे आणि त्याच्यामधून इथल्या मागासवर्गीयांच्या मागासपणाचं मोजमाप झालं पाहिजे। याच्यासाठी जो निधी मागासवर्गीय आयोग मागत होता तो निधी सरकार द्यायला तयार नाही आणि सखोल पाहणी या ठिकाणी होणार नाही असं फडणवीस आणि चंद्रकांत पाटील सांगत होते आणि या कारणासाठी मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यांनी राजीनामा दिलेला आहे। हा विषय गंभीर आहे। आपण संविधानाच्या सन्मानाची संविधानाला वाचवण्याची गोष्ट जेव्हा करत आहोत तेव्हा आपल्याला जे महात प्रयासाने मिळालेलं आरक्षण आहे बाबासाहेबांनी ज्याच्यासाठी राजीनामा दिलेला आहे ते आरक्षण षड्यंत्र करून या ठिकाणी धोक्यात आणलं जात आहे हा खूप गंभीर विषय आहे। दुसरा महत्वाचा विषय या ठिकाणी की पुसे सावळीमध्ये जी दंगल झाली त्या ठिकाणी एका मुस्लिम इंजिनियर वरती मशिदीमध्ये हल्ला झाला आणि असं सांगण्यात आलं की सोशल मीडियावरून त्या ठिकाणी चुकीचे मेसेज शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये चुकीचे मेसेज मुस्लिम समाजामधून पसरवले जात होते अशा प्रकारची अफवा पसरवण्यात आली। हकनाक त्या 30 वर्षाच्या तरुण इंजिनियरचा बळी घेण्यात आला आणि त्याच्यानंतर असं पोलीस तपासामध्ये बाहेर आलं की ह्या हे जे काही मेसेजेस पसरवले गेलेले होते यामध्ये मुस्लिम समाज नव्हता तर त्या ठिकाणची काही मुस्लिम नसलेल्याच तरुणांनी त्यांची अकाउंट्स हॅक करून पसरवलेले मेसेजेस होते। महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बीडमध्ये
अक्कलकोट मध्ये, कोल्हापूर मध्ये, साताऱ्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडवण्यात आल्या। म्हणजे एक प्रकारे जसं मगाशी माई साहेबांनी या ठिकाणी असं सांगितलं की आपण या ठिकाणी धर्मद्वेष करणारी माणसं नाही आहोत, परंतु लक्षात घ्या की या ठिकाणी हा या प्रकारचा धर्मद्वेष पसरवला जातो आहे आणि खोट्याच्या साह्याने पसरवला जातो आहे। आणि आपल्याला संविधानाने दिलेलं जे तत्व आहे धर्मनिरपेक्षतेचं, बंधुभावाचं, सर्वधर्म समभावाचं, त्याच्यामधून आज आपण जे शांततेने आणि एकमेकाबरोबर प्रेमाने आणि करुणेने राहत आहोत या ठिकाणी, हे जे धार्मिक सद्भावाचं आपल्या या देशामधलं संस्कृती आहे, ह्याला बिघडवण्याचं, समाजामध्ये दोन धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी मुद्दाम केलं जात आहे, हे बीजेपीचं इलेक्शनचं इंजिनिअरिंग आहे। तुमचा जिल्हा हा त्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे, याचं कारण इथे बीजेपीचे अनेक खासदार आणि आमदार आहेत आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती विशेषतः धार्मिक कार्यक्रमामधून या प्रकारचा संदेश दिला जातो असं कार्यकर्ते या ठिकाणी सांगत होते। आपण जे या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामध्ये फिरत आहोत याच्यामधून हा संदेश आपण देत आहोत की अशा प्रकारे आपल्याला आपापसात लढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी ही बीजेपीचे लोक करणार आहेत। कारण या ठिकाणची वंचित समूहाची जी सामाजिक एकता आहे, ही सामाजिक एकता बिघडवल्याशिवाय ते निवडणुका जिंकू शकत नाहीत। आणि म्हणून आपण बघतो की या महाराष्ट्रामध्ये मुसलमानांना टार्गेट केलं जात असताना औरंगजेबाच्या मजारीवरती जाण्याचं एक मोठं काम बाळासाहेबांनी केलं आणि त्या ठिकाणी कोल्हापूरमधल्या ज्या दंगली औरंगजेबाचा स्टेटस लावल्यामुळे कोल्हापूरमध्ये ज्या दंगली होत होत्या त्या दंगली एकदम थांबून गेल्या। अक्कलकोटमध्ये देखील त्या प्रकारच्या घटना घडत होत्या, ह्या थांबून गेल्या। एक 10-12 दिवसापूर्वी मुंबईमध्ये शांतता सभा, शांततेचं आवाहन करणारी सभा आझाद मैदानमध्ये बाळासाहेबांनी घेतली आणि त्याचं कारण होतं की त्या ठिकाणी जो इस्रायलच्या विरोधात, इस्रायल आणि त्याच्या शेजारच्या गाझापट्टीमध्ये जो प्रचंड हिंसाचार आज चाललेला आहे, इस्रायल आज अरबस्तानामध्ये ज्या प्रकारचे अत्याचार करत आहे गाझापट्टीमधली जमीन हडप करण्यासाठी, तिथल्या माणसांवरती जे अत्याचार करत आहे हे कोणत्याही नीतीमध्ये, कोणत्याही माणुसकीमध्ये बसत नाही। आज गाझापट्टीमधली जी जमीन आहे ज्यू मुसलमानांची, याच्यावरती इस्रायलचे राज्यकर्ते हक्क सांगत आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी घालवून देण्यासाठी खूप क्रूर अशा पद्धतीचं युद्ध त्या ठिकाणी चालू आहे। तर त्या ठिकाणी इस्रायलच्या विरोधामध्ये इस्रायलने हे युद्ध थांबवलं पाहिजे, इस्रायलने अत्याचार थांबवले पाहिजेत ही भूमिका घेऊन, शांततेची भूमिका घेऊन जर का कार्यक्रम करायचा असेल तर कार्यक्रमाला आम्ही परवानगी देत नाही असं पोलीस सांगत होते। बाळासाहेबांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला मीटिंग कशी घेऊ देत नाही ते आम्ही बघतो, आम्ही शांततेचं आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा विषय हा आमच्या वैचारिक आणि मूल्यात्मक स्वातंत्र्याचा विषय आहे आणि त्यामुळे आम्ही ही मीटिंग घेणारच आणि आपण ती मीटिंग त्या ठिकाणी घेतलेली आहे। जर का तुम्ही इस्रायलच्या विरोधात बोलणार असाल तर तुम्ही आतंकवादी आहात, तुम्ही मुसलमान धार्जिणे आहात अशा पद्धतीचा प्रचार या ठिकाणी करून वातावरण बिघडवण्याचं काम या ठिकाणी आरएसएसच्या ज्या अनेक संघटना आहेत या संघटनांचे
गुंड करत आहेत। ही सर्व जी परिस्थिती आहे धार्मिक सलोखा या ठिकाणचा बिघडवणं, जाती जाती मध्ये भांडण लावणं, याच्या विरोधामध्ये आज आपण सर्वांनी खंबीरपणाने उभं राहण्याची आवश्यकता आहे। आपल्याला जर का निवडणुका जिंकायच्या असतील तर आपल्याला आपापसामध्ये ज्या प्रकारे एकमेकाबरोबर भांडायला लावलं जाईल त्याच्या विरोधामध्ये आपण उभं राहण्याची गरज आहे। आपल्याला आठवत असेल की एक वर्षापूर्वी हनुमान चालीसाचा विषय घेऊन राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दंगली पेटवायला निघालेले होते, तेव्हा वंचित बहुजन आघाडीने हा कॉल दिलेला होता की आम्ही गावागावामध्ये शांतता मार्च काढू, परंतु आम्ही हनुमान चालीसा मशिदीच्या समोर म्हणू देणार नाही। तुम्हाला हनुमान चालीसा म्हणण्याचा अधिकार आहे, परंतु तुम्ही खुल्या मैदानामध्ये जाऊन हनुमान चालीसा म्हणू शकता बेशक, परंतु मशिदीच्या समोर हनुमान चालीसा करून तुम्ही वातावरण बिघडवू शकत नाही। या प्रकारचा खंबीर भूमिका घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे जे जातीपातीचं भांडण लावण्याचं, धार्मिक भांडणं लावण्याचं जे राजकारण उभं आहे, या राजकारणाच्या विरोधामध्ये आपण सर्वांनी अत्यंत डोळ्यात तेल घालून उभं राहण्याची आवश्यकता आहे। आणि हेच सर्व, हाच सर्व संदेश देण्यासाठी आज आपण या ठिकाणी आहोत। जसं ताईंनी आणखीन एक सांगितलं या ठिकाणी की आपण लाल दिव्याची गाडी घेण्यासाठी, आपण आपली घरं भरण्यासाठी वंचितांची सत्ता आणू मागत नाही, तर आपण या ठिकाणी इथला जो वंचित बहुजन आहे त्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने विकास व्हावा, प्रगती व्हावी, सुधारणा व्हावी, आमच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं, आणि आज जी संपूर्ण आपल्या संपत्तीची या ठिकाणी लूट चालू आहे, जो भ्रष्टाचार चालू आहे, हा संपवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे। जळगाव जिल्हा हा इथे खूप मोठ्या प्रमाणावरती आदिवासींची लोकसंख्या आहे। दुसरा एक विषय आदिवासी असल्यामुळे या ठिकाणी सांगायचं आहे की त्या ठिकाणी आपल्या देशाच्या भागामध्ये कुठला भाग तो मणिपूरमध्ये एक भांडण भाजपच्या सरकारने लावलेलं आहे। त्या ठिकाणचे जे आदिवासी आहेत त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार त्या ठिकाणी चालू आहेत। मणिपूरमधल्या आदिवासी महिलांची धिंड काढण्यात आली, नग्न धिंड काढण्यात आली, हे प्रकरण देखील अतिशय गंभीर आहे। आणि हे कशासाठी, तर ह्या आदिवासींच्या ताब्यामध्ये असलेल्या डोंगराळ भागामधल्या ज्या जमिनी आहेत या जमिनी हडप करण्याचं एक षडयंत्र आज मणिपूरमध्ये चालू आहे। या प्रकारे हे माणसांच्या कल्याणाचं राज्य चालवणारं सरकार नाही। आज जळगाव जिल्हा हा आदिवासी अधिक असल्यामुळे आपण जर बघाल तर जिथे अत्याचाराचं प्रमाण अधिक आहे, महिलांवरती महिलांच्या माता मृत्यूचं दर अधिक आहे, कारण आरोग्य सुविधा अत्यंत अपुऱ्या आहेत, अशा प्रकारचा हा जो जिल्हा आहे, या जिल्ह्याचा खऱ्या अर्थाने जर का आपल्याला याच्यामध्ये सुधारणा करायची असेल तर आपल्याला वंचित बहुजनांच्या हक्काची लढाई लढणारं राजकारण, समाजकारण या ठिकाणी करावं लागेल। आणि हाच सर्व संदेश घेऊन आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण हा सत्ता संपादन मेळावा करत आहोत। आपण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात। जळगाव जिल्ह्याच्या वतीने ही सभा इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यशस्वी केली, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करते आणि मी आपली रजा घेते। जय भीम। आदरणीय ताईंनी अत्यंत सुरेखाचं मनोगत व्यक्त केलं, धन्यवाद ताई। एक मिनिट, साहेबांचं भाषण होण्यापूर्वी आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठलराव साळुंके,
व यांचे सहकारी हे वंचित आघाडीमध्ये प्रवेश करीत आहे साहेबांचे हस्ते मफलर घेत विठ्ठलराव साळुंके व त्यांचे सहकारी तसंच आयुष्यमान कैलास तायडे राज्य सरचिटणीस कर्मचारी संघटना व त्यांचे सहकारी हे साहेबांना निधी म्हणून एक पिशवी सुद्धा देत आहे त्यांनी सुद्धा विचार मंचावर यायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आगे बळो हॅलो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बळो वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर बळो. सर्व मित्रांना विनंती आहे की सर्वांनी शांतता ठेवावी. आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठलराव साळुंके व त्यांचे सहकारी या ठिकाणी प्रवेश करीत आहे. विठ्ठलराव साळुंके आम आदमी पार्टी आयुष्यमान कैलास तायडे व त्यांचे सहकारी यांनी तत्काळ विचार मंचावर यायचं. वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा जितू भाऊ कडून कागद घे. आयुष्यमान कैलास तायडे व त्यांचे सहकारी या ठिकाणी बऱ्याच या ठिकाणी थोड्याच वेळात साहेबांचं भाषण चला लवकर बसून घ्या सगळ्यांनी बसून घ्या. मंचकावरती उपस्थित महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर शमीबा पाटील चेतन गांगुर्डे त्याच्याच बरोबर या ठिकाणी माई ज्या कीर्तनकार आहेत प्राध्यापक लाभाने अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र रविकांत वाहक जिल्हा निरीक्षक जळगाव पश्चिम हिंगोलीचे उपस्थित या ठिकाणी मोहन राठोड जळगाव पश्चिमचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद इंगळे युवा जिल्हा अध्यक्ष पूर्व बाबा पवार या ठिकाणी जितेंद्र केदार महिला जिल्हा अध्यक्ष पश्चिमच्या असणाऱ्या संगीताताई साळुंके पूर्वच्या असणाऱ्या वंदनाताई सोनवणे त्याच्याच बरोबर जळगाव महानगरचे असणारे अध्यक्ष ललित गोगावळे सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो एका बाजूला भारतीय जनता पक्षाकडून प्रचार असा चाललेला आहे की 2024 ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये आम्ही असणार 318 324
लोकसभेच्या जागा आम्ही जिंकणार म्हणून त्या ठिकाणी घोषणा केली जाते, तो त्यांचा अजेंडा आहे. आपल्याला असणारा महाराष्ट्राचा अजेंडा बघायचा आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा जागेपैकी किमान 30 लोकसभेच्या जागा या भारतीय जनता पक्षाच्या पदरात पडणार नाही याची दक्षता आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. किमान 30. त्यांनी संकल्प केला, आपणही संकल्प करायचा आहे, पण नुसता संकल्प करून चालत नाही. तर इथे आपली बाजू खरी ठरवायची असेल, आपली बाजू जर आपल्याला खरी ठरवायची असेल तर आपण मतदारापर्यंत पोचलं पाहिजे हे लक्षात घ्या. हे मतदारापर्यंत आपण जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत आपण केलेली संकल्पना यशस्वी होणार नाही हे लक्षात घ्या. आता ही संकल्पना यशस्वी करायची असेल तर या सरकारच्या विरोधातला मतदार कोण आणि आपल्या बाजूने मतदान कोण करू शकतो याचं पहिल्यांदा आपल्याला आकलन करावं लागणार आहे. इथे सगळ्यात अस्वस्थ किंवा असुरक्षित हा जर कोण असेल तर कंत्राटदारीवरती सरकारी कंत्राटदारीवरती लागलेला कर्मचारी हे आपण लक्षात घ्या. कॉन्ट्रॅक्ट पद्धतवरती लागलेला हा जो कामगार आहे, अधिकारी आहे, कर्मचारी आहे, हा सगळ्यात असुरक्षित आहे. कोणाचा कॉन्ट्रॅक्ट 3 वर्षाचा आहे, कोणाचा कॉन्ट्रॅक्ट 5 वर्षाचा आहे, पुन्हा दिल्या जाईल का ह्याची शंका आहे. एकदा तिशी ओलांडली शासन म्हणते आम्ही तुम्हाला घेऊ शकत नाही. हा जो असुरक्षित कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लागलेला कर्मचारी जो आहे त्याला आपण पक्षाच्या भूमिकेमध्ये एक आश्वासन करतो आहोत की उद्याची असणारी सत्ता आणि या सत्तेमध्ये जर वंचित बहुजन आघाडी सहभागी असेल तर त्याला परमनंट केल्या जाईल हे आश्वासन आपण त्या ठिकाणी देतो. तेव्हा हा जो मतदार आहे हा जो कर्मचारी आहे याच्यापर्यंत आपण पहिल्यांदा पोचलं पाहिजे आणि त्याला पक्षाची भूमिका आपण समजावून सांगितली. त्याला एकदा पक्षाची भूमिकाला समजली की तू अजून 10-12 जणांना समजवायला सुरुवात करतो हे लक्षात घ्या. कारण का त्याला टेम्पररी आणि असुरक्षित वातावरणातून
त्याला सुरक्षित आणि परमनंट व्हायचं हे आपण लक्षात घ्या. मी हा जो कॉन्ट्रॅक्ट वरती लागलेला कामगार जो आहे हा एका प्रकारचं नव्यानं असणारा मनुस्मृतीचा उल्लेख केला त्याच्यातला एक भाग आहे. त्याच्यातला असणारा एक भाग आहे. तुम्ही शिकलात बरोबर झालं. तुम्ही शिकलेला जरी असला तरी आम्ही सांगू ते काम केलं पाहिजे. एक मानसिकता तयार केल्या जाते एक लक्षात घ्या. येणाऱ्या नव्या गुलामीची मानसिकता ह्या ठिकाणी तयार केल्या जाते. आणि या मानसिकतेला खतपाणी ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत त्या ठिकाणी टाकते. कारण का प्रत्येक 5 वर्षानंतर प्रत्येक 3 वर्षानंतर प्रत्येक 2 वर्षानंतर तो आपला निवेदन घेत मोर्चे घेत तिथे असणारं माझं कॉन्ट्रॅक्ट वाढवा म्हणून त्या ठिकाणी सांगतो. एक मानसिक आघात केला जातो. देश स्वतंत्र झाला संविधानाने सांगितलं की इथला असणारा जो कोणी कर्मचारी असेल हा कर्मचारी परमनंट असेल. त्यांनी चुका केल्या तरच त्याला सर्व्हिसमधनं काढण्यात जाईल, नाही तर तो परमनंट राहील त्याच्या विरोधात कारवाई केल्या जाणार नाही तशी असताना परिस्थिती होती. मी एका प्रकारे सुरक्षित व्यवस्थेकडे संविधान घेऊन गेला. आणि आता आपण बघत असाल की इथल्या साऱ्या कर्मचाऱ्याला असुरक्षित व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी घेऊन जाल्या जाते आणि पुन्हा पुन्हा त्याच्यावरती मानसिक आघात केला जातो हे लक्षात घ्या. इथला कॉन्ट्रॅक्ट वरचा असणारा जो कामगार आहे याच्या अगोदर काँग्रेस एनसीपी आणि इतर पक्षांचं असणारं सरकार आपण त्या ठिकाणी पाहिलं. सध्या असणारा बीजेपी आणि एकनाथ शिंदे यांचं असणारं सरकार आपण पाहतोय. पण हा जो कॉन्ट्रॅक्ट वरचा कामगार आहे कर्मचारी आहे त्याला परमनंट करण्याच्या गोष्टी होत नाहीत हे आपण लक्षात घ्या. कोर्टात गेला तर कदाचित होतं, नाही तर कोर्ट म्हणतात पॉलिसी डिसिजन आहे आम्ही त्या ठिकाणी घेऊ शकत नाही. मी या सगळ्या कर्मचाऱ्यांना असं आवाहन करतोय की आपण वंचितला सत्तेमध्ये बसवा. ही जी नव्याने येणारी कॉन्ट्रॅक्टची जी गुलामी आहे ती आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही हे आश्वासन आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो. एक दुसरा वर्ग आहे की जो इथला असणारा असुरक्षित आहे. आणि तो म्हणजे दिल्लीमध्ये जो शेतकरी वर्षभर आंदोलन करत होता त्या शेतकऱ्यांचे प्रश्न, त्या शेतकऱ्यांचे प्रश्न काय होते तर मोदी सरकारने काढलेले कायदे होते त्याच्या विरोधात लोक. बांधावरती व्यापारी माल विकत घेऊ शकतो हा कायदा होता. दुसरं होतं की बाजार समित्या ज्या आहेत त्या बरखास्त केल्या जातील. आणि शेतकरी असं म्हणत होता की व्यापाराच्या विरोधात मला लढता येणार नाही, टिकता येणार नाही आणि म्हणून हे केलेले कायदे आपण परत करा. मित्रो
आज जर आपण पाहिलं, आज जर आपण या ठिकाणी पाहिलं की केंद्र शासन हमी भाव हे जाहीर करते, पण बाजारामध्ये व्यापारी त्या हमी भावापेक्षा कमी भावाने त्याचा माल विकत घेतो आणि या व्यापाराने आता असणारा नवा लुटण्याचा मार्ग सुरुवात केला. हमी भावापेक्षा कमी भावाने घेऊन तो एका बाजूला शेतकऱ्यांना लुटतोय आणि दुसऱ्या बाजूला हाच व्यापारी जो शहरामधला ग्राहक आहे, खरेदी करणारा आहे, वर्ग आहे, त्याला तो लुटतोय. आपण एक लक्षात घ्या, भारतीय जनता पक्षातले असणारे आमदार खासदार यांना असणारं आव्हान करतो, कि मध्यंतरी टमाट्याचा तुटवडा लागला आणि झाला महिनाभर तुटवडा राहिला. भारतीय जनता पक्षातल्या आमदार खासदार आणि इथल्या सरकारला आवाहन करतोय की कुठल्या दिवशी आणि कुठल्या बंदरामध्ये तुम्ही टमाटा बाहेरून आणला तो तरी सांगा. तुम्ही टमाटा बाहेरून आला तो तरी सांगा. कुठली बोट आली नाही आणि कुठला बाहेरून टमाटा आला नाही, हे व्यापाराचं सरकार आहे, हे सर्वसामान्य माणसाचं सरकार नाही. इलेक्शन आलं, फंड पाहिजे आणि म्हणून टमाट्याचा तुटवडा केला आणि महिन्याभरामध्ये या शासनाने 18,000 कोटी सामान्य माणसाचे लुटले, हे लक्षात. प्रत्येक माणसाने हिशेब करा की त्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये मी किती टमाटा विकत घेतला आणि किती अधिक पैसे दिले हे बघा. तुमचा हिशेब तुम्हीच करा आणि जर तुम्हाला असं दिसलं की मी असणारे 100 रुपये जास्ती खरेदी केले, जास्ती रुपये देऊन खरेदी केलेत, तर तुमच्या शेजाऱ्यांनी तेच केलं, तुमच्या वस्तीतल्या लोकांनी तेच केलं, तुमच्या शहरातल्या लोकांनी तेच केलं, तालुक्यामधल्या लोकांनी तेच केलं, जिल्ह्याच्या लोकांनी तेच केलं, राज्याच्या लोकांनी केलं आणि देशभरातल्या सगळ्या माणसांनी केलं. प्रत्येकाचे 100-100 रुपये जमा करा, टोटल किती होते. माझ्या खिशातून 100 गेले म्हणून मला झळ पोचली, पण प्रत्येकाचे 100 रुपये आपण असणारे केले तर या व्यापाऱ्याने टमाटा शॉर्टेज करत, त्याचा तुटवडा करत 18,000 कोटीचा लूट केली आहे, हे आपण असणार लक्षात घ्या. आणि शासन काय म्हणत होते, तुटवडा आहे तर आम्ही काय करणार. शासन आहेच त्याच्यात आधी की तुटवड्याच्या वेळेस लोकांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या लूट होणार नाही हे त्यांनी बघितलं पाहिजे, पण हे शासन सरळ सरळ लूट होऊ देत होती अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा हे लुटारूंचं सरकार आहे, ही नवे लूटची पद्धत आहे आणि या नव्या लूटच्या पद्धतीला आपल्याला सरळ थांबवावं लागेल, हे लक्षात घ्या. आपल्या आपल्या लक्षात येत नाही, आपल्याला वाटतं महागाई वाढली, आपल्याला वाटतं तुटवडा झाला. तुटवडा झाला तो कुठून तरी बाहेरून आला पाहिजे, ती तूट भरून काढण्यासाठी. ती तूट भरून काढण्यासाठी बाहेरून कुठून येत नाही,
तर इतिहासारा तुटवडा केला जातो, लक्षात येतं की आपण असणारा प्रचंड लुटलाय, आता भाव खाली पकडा आणि पुन्हा टमाट्याचा भाव खाली आला अशी परिस्थिती. तुटवडा झाला तो अख्खा सीझनभर तुटवडा झाला पाहिजे, अख्खा सीझनभर भाव वाढला पाहिजे. महिन्याभरच वाढतो आणि महिन्याभरातच खाली पडतो हे राजकारण आपण असणारा लक्षात घेतलं पाहिजे. ही नव्या लुटीची नांदी आहे हे आपण लक्षात घ्या, आणि हे सरकार या लुटीला पाठीमागं घालतंय. या पाठीमागं घालणाऱ्या सरकारला आपण मातीत लोळवलं पाहिजे एवढं असणारा लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मित्रो, हा जो ग्रामीण भागातला मतदार आहे, शेतीतला मतदार आहे, की ज्याचा हमी भावाने माल घेतला जात नाही, हा एक मोठा वर्ग आहे. त्याला सुरक्षित आपण असाव्या करण्यासाठी निघालो, त्याला शास्त्राने हमी भाव दिलेला आहे तो तरी किमान त्याला हमी भाव मिळाला पाहिजे. आणि तो मिळवायचा असेल तर इथे बाजार समितीच्या कायद्यामध्ये बदल करावा लागेल. आणि बदल काय करावा लागेल, त्या साऱ्या बाजार समितीचा सभापती आणि डायरेक्टर याला जबाबदार धरलाय लागेल की त्या साऱ्या शास्त्राने दिलेल्या हमी भावापेक्षा तू स्वस्त रित्याने विकत घेतलास आणि ते होऊ दिलं तर हे डायरेक्टर आणि सभापती जे आहेत हे स्वतःहून जबाबदार राहतील. आणि नुसती जबाबदारी नाही तर फसवणुकीमध्ये सहभागी झालेला आहात म्हणून तुमच्यावरती फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल केला जाईल. फौजदारीचं नाव घेतलं की सगळेजण घाबरतात. आणि म्हणून हा फौजदारीचा गुन्हा दाखल करण्याचा कायद्यामधला बदल झाला तर हमी भावाच्या दरामध्ये तिथल्या असणारा शेतीमध्ये पिकलेलं जे आहे ते विकत घ्यावं लागेल आणि शेतकऱ्याला आपण असणारा थोडाफार दिलासा त्या देवखान देऊ शकतो. हा एक नवा वर्ग निर्माण झाला हे आपण लक्षात घ्या. उद्याच्या या आपल्या मतदारामध्ये आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा मतदार आपल्याला मतदान करणार. नुसतं इथे करून चालणार नाही की असणार हे शासन संविधान बदलणार, आरएसएस बीजेपीचं असणार सरकार शासन बदलणार ही घोषणा माझ्यासारख्याला नवीन नाही किंवा आश्चर्यजनक नाही. ज्या सरदार पटेल यांना लोहपुरुष मानला जातो त्याच सरदार पटेलाने जबरदस्तीने तुम्ही ही घटना मानणार असाल, देशाचा तिरंगा हा नॅशनल फ्लॅग आहे आणि अशोक चिन्ह हे ह्या देशाचं सिंबॉल आहे हे मान्य करणार असाल तर तुम्हाला जेल म्हणणं सोडतो. नाही तर मी सोडत नाही. जेलमधनं बाहेर येण्यासाठी एग्रीमेंट केलं आणि जबरदस्तीने मान्य करायला, आता ते जबरदस्तीनं मान्य केलं, आता ते म्हणतात ते आम्ही बदलणार. आम्ही त्या काळी शपथ घेतली होती की ही घटना आम्ही मान्य करणार नाही. कारण बरोबर आहे का ही घटना वैदिक धर्मावरती आधारित नाही तर ही घटना पूर्णपणे संतांच्या विचारसरणीवरती मानणारी घटना ही आपण सर्व लक्षात घ्या. हा जुना वाद चाललेला आहे आणि म्हणून उद्याचा असणारा संविधानिक व्यवस्था टिकली पाहिजे. उद्या ही संविधानिक व्यवस्था टिकली पाहिजे तर ह्या संविधानाच्या बाजूचा असणारा जो आहे
तो आपला मतदार आहे आणि त्याच्यापर्यंत आपण असताना पोहोचलो पाहिजे. राजेशाहीच्या व्यवस्थेमध्ये आलुतेदार असेल, बलुतेदार असेल, इथला ओबीसी असेल, याला चोपदार आणि भालेदार सुद्धा होता येत नव्हता अशी असताना परिस्थिती, त्याला चोपदारही होता येत नव्हता आणि भालेदारही होता येत नव्हतं. अपवाद फक्त शिवाजी महाराजांचा होता. आपण हा प्रचार केला पाहिजे की उद्याची असणारी ही जी नवीन व्यवस्था आहे या व्यवस्थेमध्ये आम्हाला भालेदार आणि चोपदार होण्याचा अधिकार राहणार आहे का आणि तो कशा पद्धतीचा राहणार आहे याचं विवरण तर असताना करा. आपण जोपर्यंत टार्गेट ओरिएंटेड काम करत नाही तोपर्यंत आपल्याला यश येणार नाही हे आपण सर्व लक्षात घ्या. उद्याची युती होईल की न होईल हे राजकीय पक्ष ठरवणार नाहीत. ते इथला असणारा रिंग मास्टर नरेंद्र मोदी जो आहे तोच ठरवेल. आता बसल्या बसल्या मी असणार एक बातमी दाखवत होतो की 21 तारखेला केजरीवालला ईडीने समन्स केलेलं आहे, बोलवलेलं आहे. केजरीवालला 21 तारखेला ईडीने बोलवलेलं आहे. आता तुम्हाला पोलिसांनी बोलवल्यानंतर तुम्ही काय करता? तुम्हाला पोलिसांनी बोलवल्यानंतर तुम्ही काय करता? पोलिसाला म्हणता ना बाबा मला सोडून दे, बघ जरा. आता तो उद्या केजरीवाल सुद्धा तेच करेल काय? तो तुमच्यासारखाच माणूस आहे. तुम्हाला सुद्धा जेलमध्ये जायचं नसतं म्हणून पोलिसाच्या हातापाया पडतात, जाऊ द्या बाबा काहीतरी करण मला सोडून दे, पुन्हा करणार नाही. ज्या का अनाभाका घ्यायच्या त्या अनाभाका पोलिसासमोर घेता. आता तोही माणूस आहे, तोही तेच करेल. उद्या त्याला सांगितलं की तू असणारं कोणाबरोबर जायचं नाही, तो काय म्हणा ठीक आहे मान्य करतो, जात नाही कोणाबरोबर. तुम्हाला असं वाटतं की नाही इथे असताना सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि बीजेपीच्या विरोधात लढलं पाहिजे? भावना ठीक आहे पण वस्तुस्थिती काय? वस्तुस्थिती हा रिंग मास्टर जो आहे, हा रिंग मास्टर कधी हत्तीला उभा करतोय, कधी घोड्याला उभा करतोय, कधी अस्वलाला उभा करतोय, कधी कुत्र्यालाही उभा करतोय. आणि म्हणून या रिंग मास्टरला वाटलं की युती व्हावी तर युती झाली, या रिंग मास्टरला वाटलं की युती नाही झाली पाहिजे तर युती होणार नाही. ही असणारी राजकीय परिस्थिती इथल्या रिंग मास्टरने आणून ठेवलेली आहे. आणि म्हणून आपल्याला सुद्धा, मी आज दुपारच्या असणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये आरएसएसचे प्रमुख मोहन भागवत जे आहेत त्यांना एक प्रश्न विचारला होता, उत्तर देतील की नाही याची मला कल्पना नाही, त्यांना उत्तर देण्याची सवय नाही आहे. होय, मी अधिकृत सांगतोय, एक शिष्टमंडळ त्यांना असणारं निवेदन द्यायला गेलं. ते जिथे जाणार होते तिथे असणारा सगळ्यांना भेटलं आणि सांगितलं की आम्हाला आमचं निवेदन द्यायचं आहे. त्यांनी पोलिसाला सांगितलं की आम्हाला निवेदन द्यायचं आहे का त्यांना ब्लॅक कॅट सिक्युरिटी आहे. निरोप असा आला की आरएसएसने आत्तापर्यंत कधीही निवेदन कोणाचं स्वीकारलेलं नाही. ते म्हटले अपवाद करा, आमचं स्वीकारा,
तर म्हटलं आमची संस्कृती नाही की इथे निवेदन स्वीकारले. तेव्हा मी मोहन भागवतांना विचारतोय की तुमची आणि नरेंद्र मोदी, तुमची आणि नरेंद्र मोदी वर्षभरात भेट झाली का याचा खुलासा करा. काय का दोन हिटलर आहेत, एक संघटनेतला हिटलर आहे आणि दुसरा लोकशाहीतला हिटलर आहे. तेव्हा आम्हाला ह्या दोन हिटलरांची भेट झाली आहे का ह्याची माहिती पाहिजे. दुर्दैवाने माझ्या टीकेनंतर आता नरेंद्र मोदीच्या पाठीमागचा बॉडीगार्ड दिसायला लागलाय. काय का मीच म्हणत होतो की नरेंद्र मोदी हा एकटाच दिसतो, दुसरा कोणी दिसत नाही लाल किल्ल्यावरनं. पण त्यांच्या अगोदरचे सगळे पंतप्रधान बघा, त्या सगळ्या पंतप्रधानाच्या पाठीमागे दोन बॉडीगार्ड त्या ठिकाणी दिसतात. मोदी त्या बॉडीगार्डला सुद्धा घाबरत होता. आणि तो घाबरत याच्यासाठी होता की उद्या त्या बॉडीगार्डचा चेहरा बघून, बॉडीगार्डचा चेहरा बघून लोकांनी ही चर्चा केली की मोदीपेक्षा बॉडीगार्ड चांगला आहे. मोदीपेक्षा बॉडीगार्ड चांगला आहे ही चर्चा होईल म्हणून तो बॉडीगार्डलाच दाखवत नव्हता अशी परिस्थिती आहे. मागच्या 10 दिवसापासून एक बॉडीगार्ड दिसायला लागलाय, एक बॉडीगार्ड दाखवला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे ज्या माणसाला आपले अंगरक्षक जे आहेत, आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेसाठी आहेत, त्यांना दाखवण्यावरून सुद्धा त्याला भीती वाटते, या माणसाची मानसिकता काय असणार. हा स्वतःवरतीच एवढा प्रेम करतो, आणि उद्या जर पंतप्रधान झाला नाही ना, आपला चेहरा दिसला नाही, तर हा वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये काय का हा एक रोग आहे, मानसिक रोग आहे. आणि म्हणून मित्रो, आज जे सांगितलं जातंय की मोदींशिवाय पर्याय नाही, मी त्यांना असं म्हणतो की काय महत्वाचं काम झालं एवढं तरी सांग. नाहीतर मध्यंतरी अमेरिकेचे राष्ट्रपती आले होते जो बायडन, त्या दोघांची प्रेस कॉन्फरन्स चालली होती, तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवरती पाहिलं असेल. मोदीच्या हातामध्ये ग्लास होता की नव्हता, त्या ग्लासचा असणार संकेत असत. संकेत काय असतं की तुम्ही दारू पिणार असाल तर ह्या ग्लासमध्ये असत, या हातामध्ये ग्लास असतो. आणि तुम्ही दारू पिणार नसाल तर तुमचा ग्लास या हातामध्ये असतो. मोदीने चुकून तो पित चुकून दारूचा ग्लास चुकीच्या हातामध्ये धरलं होतं, आणि ती सगळी प्रेस कॉन्फरन्स जगामध्ये चालली होती. म्हणून मोदीची बदनामी होईल की मोदी दारू पितात म्हणून बदनामी होईल, या काळजीपोटी ते बायडनने सांगितलं
की मोदीजी आपला ग्लास जो आहे तो चुकीच्या हातामधला आहे तो बदला. आता ते संभाषण इंग्रजीमध्ये होतं. बायडन इंग्रजीमध्ये बोलत होता, पुन्हा खोला तुम्ही. तुम्ही बघत असाल की तो एकदा नाही तीनदा सांगत होता. आणि मोदी आपला तीन वेळा खिकी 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 हसत बसला. मी माझ्या मनातलं नाही सांगत आहे. तुम्ही आजही गेला तर तुम्हाला असणारे युट्यूब वरती तो सीन दिसेल. आणि शेवटी बायडन स्वतः म्हणणार ह्याला मी सांगतोय नीट वाग नीट वाग, तरी हा नीट वागत नाही. आता असा तीर मारणारा इथल्या असणाऱ्या बीजेपीच्या कार्यकर्त्याला पंतप्रधान पाहिजे असेल तर माझ्या अंदाजाने देशाचं लकला झाला असंच मी त्या ठिकाणी मानणार आहे. आणि म्हणून मित्र आता रेल्वेनी प्रवास करायला 10-15 दिवस अगोदर तिकीट काढावं लागतं, तेही कन्फर्म होईल की नाही हेही माहिती नाही. पुन्हा कधीतरी त्याचा असणारा समाचार घेईल की देशाला असणारा फार चांगल्या रीतीने चालवलेला आहे, गाड्या नव्या आलेल्या आहेत, अमुक नव्या आलेल्या आहेत, पण असणाऱ्या लोकांच्या सोयीच्या गाड्या या बंद झाल्या अशी असणारी परिस्थिती आहे. एक प्रचार फार जोरात चाललेला आहे. आणि तो म्हणजे की ह्या देशाला हिंदू धर्म म्हणून घोषित केला पाहिजे. मी या सगळ्यांचं दुर्दैव मानतोय. मी दुर्दैव ह्याच्यासाठी मानतोय याचं कारण असं आहे की ह्या देशाची भौगोलिक रचना कशी असली पाहिजे. याचा त्या काळचा असणारा विचार फक्त बाबासाहेबांनी केला. ज्यांनी कोणी असणारं थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक जर वाचलं असेल तर या देशातल्या हिंदूंवरती बाहेर येऊन येणाऱ्यांनी 2500 वर्ष राज्य केलं. मोगलांनी केलं, ख्रिश्चनांनी केलं, फारसीनी केलं. बाहेरच्यांनी असणारं राज्य केलं. उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये बाहेरच्यांनी भारतीयांवरती राज्य करू नये, इथल्या हिंदूंवरती राज्य करू नये. म्हणून त्यांनी मुस्लिम इलाका जो होता याचं एक वेगळं राज्य होतं आणि टू नेशन थिअरी त्यांनी त्या ठिकाणी मांडली. कि उद्याच्या साऱ्या कालावधीमध्ये भारतीयांवरती बाहेरच्यांनी येऊन राज्य करू नये आणि मग सीमा कुठे असावी आणि ती सुरक्षित कशी राहावी याची असणारी मांडणी केली. आणि आज आपण असणारा बघतो की इथला असणारा भारतीयांचा एक देश म्हणून गेली 70 वर्ष आपण असणारा टिकून राहिले. आता त्याला गालबोट लावायला सुरुवात झालेला. याच 24 तारखेला याच जळगावमध्ये हिंदू जागरण समितीचा असणारा प्रचाराचा मोहीम उघडणार आहे. संविधान बदललं पाहिजे म्हणून तिथं सांगितलं जाणार आहे.
हा देश हिंदू झाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. 80% इथली लोकसंख्या हिंदूंचीच आहे. मी तिथल्या वक्त्यांना सदा फक्त एवढं आव्हान करतो की इस्लामिक कंट्री सांगत असताना महम्मद पैगंबरांचं नाव घेतात. ज्या देश ख्रिश्चन आहे ते असताना येशू ख्रिस्ताचं नाव घेतात. उद्याचा असताना हा हिंदू देश म्हणून आपल्याला घोषित करायचा असेल तर इथल्या असताना देव आणि देवता कोण हे तर पहिल्यांदा सांगा. ती काय पूर्वज वेडे नव्हते, ते काय पूर्वज वेडे नव्हते. कि त्यांनी या देशामध्ये धर्म पाळायला सगळ्यांना अधिकार होता. धर्म पाळायला सगळ्यांना अधिकार दिला. मी मगाशी ज्याचा उल्लेख केला, संतांची विचारसरणी ही समतावादी विचारसरणी आणि वैदिक धर्माची विचारसरणी ही असणारी विषमतावादी विचारसरणी आहे. हळूहळू दोघही बदलतील आणि एका नव्या दिशेने सुरुवात होतील ही अपेक्षा त्या पिढीची होती. मी मध्यंतरी असताना म्हणालो होतो, आरएसएसवाल्यांना म्हणालो होतो की तुमचं असं हे जे कल्चरल नॅशनलिझम आहे ना, सांस्कृतिक राष्ट्रवाद असं म्हणताय. या स्टेजवरती आणि आम्ही वाद घालतो आणि लोकांना निर्णय करू द्या त्याला सांस्कृतिक राष्ट्रवाद पाहिजे की भौगोलिक राष्ट्रवाद पाहिजे याचा निर्णय त्यांना असताना करू. मित्रो, एकदा तुटलं की जुळणार नाही एवढं लक्षात घ्या. रामायण महाभारताची सिरीज याला प्रेक्षक 90% होते. 90% होते. पण त्या रामायणाच्या सिरीजमध्ये एक सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन घेतली. मी त्यांचा उल्लेख नाही करत आहे. आणि त्या पिटिशनचा गाभा काय होता की कुठल्या देवाने कोणासमोर झुकलं आणि कुठल्या देवाने कुठल्या समोर झुकल्यामुळे माझ्या भावना दुखल्या आणि म्हणून हा सीन काढून टाका म्हणून ते पिटिशन. कसं बसं करून ते पिटिशन तिथला असर रफादफा काढण्यात आला. पण गाभा आपण लक्षात घ्या. गाभा हा आहे की प्रत्येक जण हा कुठल्या नाही कुठल्या तरी देवाला मानतो आणि त्याला तो असणारा प्रमाण मानतो. कदाचित तो एक असेल अनेक असेल. आणि म्हणून मी असणारं म्हटलं की उद्याच्या असणाऱ्या 24 तारखेच्या ह्याच्यामध्ये तुमचा प्रमुख हे तर ठरवा. तुम्ही ठरवला तर उद्या तो ठरवण्याचा वेळ येणारच. हा म्हणणार तो, तो म्हणणार तो, तो म्हणणार तो, पुन्हा भांडण सुरुवात झाली. गुलामीची या देशातली जी कारणं आहेत ती ही विभक्तपणाची असणारी कारणं आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांनी इतर सगळेच म्हणाले होते
की ज्या भावनेतून इथली माणसं विभक्त होऊ शकतात त्यांना कृपा करून राजकारणाचा अड्डा बनवू नका. आज आपल्याला दिसते की ज्याच्यावरती एकमत होऊ शकत नाही ज्याच्यावरती एकमत होऊ शकत नाही अशा असणाऱ्या विषयाला टेबलावरती आणलेला आहे. एकमत झालं नाही तर भांडणं आहेत, भांडणं झाली की भेगा आहेत, भेगा झालं की वेगळं होणार. हा इशारा आहे आणि म्हणून मी इथल्या असं तमाम जनतेला आवाहन करतोय की ज्याच्यावरती आपलं एकमत होऊ शकत नाही तो आपण चर्चेला घेताच का मान. तो आपण चर्चेला घेताच कामा नये आणि ह्या देशामध्ये माणसां माणसामधला भेदभाव आपल्याला वेगळा करता का. ही त्या सगळ्या हिंदूंना एकत्र करायचं असेल तर आपण काय वापरतो, एक तर पाकिस्तान तरी वापरतो नाही तर अँटी मुस्लिम ही तरी आपण वापरतो. इथल्या सर्व हिंदूंना एकत्र करायचं असेल तर पाकिस्तान तरी वापरतो नाही तर अँटी मुस्लिम आपण असताना वापरतो. इथल्या सगळ्या सवर्णांना एकत्र करायचं असेल तर अँटी रिझर्वेशन आपण असताना त्या ठिकाणी वापरतोय. प्रश्न असताना त्याच्यामधला एक आहे की आम्ही एकत्र येतोय कशावरती, बेरजेवरती एकत्र येत नाही आहोत तर आम्ही वजाबाकीवरती एकत्र येत आहोत अशी परिस्थिती आहे. जिथे बेरजेवरती एकत्र येतो तिथं नवीन घडवता येतं पण जिथे वजाबाकी आहे तिथे फूट अशी असतात ही परिस्थिती. आव्हान इथल्या असणार देखादाईनी असणारा नॉर्थ ईस्ट मधल्या कुकी आणि मैथी या दोन ट्राईब्स मधल्या असणारे भांडणाचा उल्लेख केला. तुम्ही आता ट्राईब ट्राईब मध्ये भांडणं लावायला लागलेला. दुर्दैवाने इथला असणारा खडसेने सुद्धा त्याच्यामध्ये असणारा हात घातला अशी असणारी परिस्थिती आहे. आदिवासींना धर्म नाही, तो हिंदू आदिवासी असेल किंवा मुस्लिम आदिवासी असेल किंवा ख्रिश्चन आदिवासी असेल त्याला आरक्षण तो आदिवासी आहे म्हणून त्या ठिकाणी मिळतोय. त्यांनी कदाचित ख्रिश्चन धर्म स्वीकारला असेल, त्यांनी कदाचित हिंदू धर्म स्वीकारला असेल, त्यांनी कदाचित मुस्लिम धर्म स्वीकारला असेल. संविधान असं म्हणतंय की तो आदिवासी आहे म्हणून त्याला असं आरक्षण आपण दिलं पाहिजे. आता काही आदिवासी मुस्लिम झाले, काही आदिवासी ख्रिश्चन झाले, काही आदिवासी हिंदू झाले, तर त्यांनी धर्मांतर का केलं आणि केलं असेल तर त्यांचं आरक्षण काढा म्हणून असं एक नव्यानं मोहीम या ठिकाणी सुरुवात झाली. मिटवण्याच्या ऐवजी विभक्तपणा कसा वाढेल असंच हे बघितलं जाते. नाता भाऊ तुम्हाला राज्यकर्ता होतात, आणि अनेक तुमच्यासारखे राज्यकर्ते आहेत, पण या देशातले किती विद्यार्थी
परदेशी शिकायला जातात एवढं सांगा, पोस्ट ग्रॅज्युएशनला जातात ते वेगळे आहेत, ग्रॅज्युएशनसाठी किती जातात याचं सांगा। जी काय आकडेवारी बाहेर आलेली आहे, 22 लाख विद्यार्थी बाहेर जातो, ग्रॅज्युएशन करण्यासाठी 22 लाख विद्यार्थी बाहेर जातो, आणि हा प्रत्येक विद्यार्थी 40 ते 50 लाख खर्च करतो अशी असताना परिस्थिती। तुम्ही राज्यकर्ते होतात, शाळा खोडल्या असत्या, कॉलेजेस खोडल्या असत्या, मेडिकलच्या, इंजिनिअरिंगच्या, आर्किटेक्टच्या, वेगवेगळ्या ह्याच्या, आय टी ज्या असणाऱ्या खोलल्या असत्या, ते 22 लाख विद्यार्थी बाहेर गेले असते। हे 22 लाख विद्यार्थी बाहेर गेले असते आणि हे 22 लाख विद्यार्थी इथं शिकत असते तर तेवढेच प्राध्यापक लागले असते आणि तेवढाच नॉन टीचिंग स्टाफ लागला होता। रस्त्या रस्त्यावरचा हा जो बेरोजगार आहे, आज रस्त्या रस्त्यावरचा असणारा बेरोजगार आहे, कदाचित अर्धा बेरोजगार हा या शाळेमध्ये लागला असता अशी परिस्थिती आहे। या देशातली अर्धी बेकारी आपण असणारं समजवू शकलो, संपवू शकलो असतो। आणि 50 लाखाच्या निमित्ताने या देशाची संपत्ती जे परदेशी चाललेली आहे ती कदाचित आपण थांबवली असती आणि इथल्या असणाऱ्या गोरगरिबाचा प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवला असता। मित्रो, विधानसभा आणि लोकसभा, विधानसभा आणि लोकसभा या माणसांच्या पोटाचा प्रश्न आणि सुरक्षितेचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवतात। माणसांच्या, लोकांच्या पोटाचा आणि सुरक्षितेचा प्रश्न त्या ठिकाणी सुटवला जातो, राज्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटवला जातो। आज आपण बघत असाल की त्याला धार्मिक आखाडा करण्याचा भाग त्या ठिकाणी चाललाय। तो धार्मिक आखाडा झाला तर पोटाचा, सुरक्षितेचा आणि नोकरीचा प्रश्न त्या ठिकाणी संपला म्हणून आपण लक्षात घ्या। आणि म्हणून उद्याची ही बेरोजगारी, शेतकऱ्यांचं शोषण आणि सुरक्षिततेची व्यवस्था ही जर आपल्याला साधायची असेल तर त्याची माणसं आपल्याला त्या ठिकाणी पाठवली पाहिजे। आज पाकिस्तान कंगाल आहे, दोन दिवस सुद्धा लढल्याचं शस्त्र त्यांच्याकडे नाही, पण आजही आपण बघत असाल सीमेवरती दर तिसऱ्या दिवशी दोन जवान मरतात आहेत अशी परिस्थिती आहे। अरे तुम्हाला असणारा 56 इंचाची छाती आहे, या 56 इंचाच्या छातीमध्ये एक फुलमामा आणि त्याच्यानंतर उरी, अरे पुन्हा घुसा आणि मोकळं व्हा ना एकदाच, पण गांडीत दम पाहिजे। दम पाहिजे, गाठ्या खाऊन चालत नाही। म्हणजे कंगाल पाकिस्तान आहे आज, जगासमोर त्यांनी असणारे घुटणे टेकलेले आहेत। ज्या पाकिस्तानने गजा जगासमोर घुटणे टेकलेले आहेत त्याला तुम्हाला टेकवता येत नाही, कसलं राज्य करताय? आणि म्हणून मित्रो, आपण खऱ्या अर्थाने विस्कळीत होत चाललोय अशी असणारी परिस्थिती आहे। समाजाची घडी विस्कळीत चाललेली आहे। आज एका बाजूला ओबीसी ठाकलाय आणि दुसऱ्या बाजूला मराठा ठाकलाय। ओबीसी सरळ सरळ म्हणतोय मी यावेळेस मराठ्याला मतदान देणार नाही, अरे ही कुठली भाषा?
आणि ही कुठली परिस्थिती, ती ह्या इलेक्शनमध्ये होणार आहे की 70% 80% ओबीसी हा मराठ्याला मतदान देणार नाही। आपली ही आपण असणारी ही परिस्थिती बघतोय की आता बाहेर जाता का म्हणे, आणि म्हणून आपण म्हटलं की बा सत्ता आली तर आम्ही मराठा समाजाचं आरक्षण कसं द्यायचं त्याचा आराखडा आम्ही त्या ठिकाणी मांडू। सरकार बैठकावरती बैठका बैठकावरती बैठका बैठकावरती बैठका जसं तारीख पे तारीख तारीख पे तारीख तशा रीतीने हे चाललेलं आहे। आणि म्हणून जाता जाता मी एवढंच आव्हान आपल्याला करणार आहे की देशभरात काय होईल पण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या किमान 30 जागा या नॉन बीजेपी पक्षाच्या येतील हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि ते आपण पाहाल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा घेतो। जय भीम जय भारत। हॅलो साहेबांना जाण्यासाठी